ग्रंथालय संचालनालय मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीने सिंधुदुर्ग ग्रंथोत्सव 2024 आयोजन करण्यात आले आहे। हा ग्रंथोत्सव रविवार दिनांक 23 आणि 24 मार्च 2025 रोजी पत्रकार भवन ओरोस सिंधुदुर्ग नगरी येथे आयोजित करण्यात आला आहे। ग्रंथोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भविष्यातील सिंधुदुर्ग आणि माध्यमांची भूमिका यावरती जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत यांनी जिल्ह्यातील संपादक आणि आवृत्ती प्रमुखांशी संवाद साधला। पाहूयात। इलेक्ट्रॉनिक्स, प्रिंट किंवा सोशल मीडिया याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत। कारण आपला जिल्हा एक पर्यटन जिल्हा आहे किंवा त्याला एक वेगळी पार्श्वभूमी लाभलेली आहे। त्यानिमित्तानं मी जिल्हा माहिती अधिकारी म्हणजे प्रशासन आणि प्रसार माध्यम ह्या दोन्हींच्या मधला दुवा म्हणून जिल्हा माहिती कार्यालय काम करतं आणि मी सर्व जे आपले सहभागी तज्ज्ञ आहेत, वक्ते आहेत, पाहुणे आहेत यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि ह्यांचे आभार मानतो की कारण यांनी एवढ्या शॉर्ट नोटीसवर या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिलेले आहेत। पुन्हा एकदा मी सर्व पाहुण्यांचं इथे स्वागत करतो आणि आज ग्रंथोत्सवाचा जो दुसरा दिवस आहे त्याच्यामध्ये आपण खूप चांगला विषय घेतलेला आहे की आपल्या जिल्ह्याचा विकास आणि प्रसार माध्यमे याविषयी आज आपण सर्व तज्ज्ञ जे आहेत ते प्रत्येक वृत्तपत्राचे आवृत्ती प्रमुख, संपादक, निवासी संपादक या पदावर काम करणारे आहेत आणि त्यांना पत्रकारितेमधला भरपूर वर्षाचा अनुभव आहे। म्हणजे त्यामुळे आपल्याला इथे जी आपली चर्चा होणार आहे किंवा या चर्चामधून जे आपल्याला फलित म्हणता येईल, आउटपुट म्हणता येईल, हे आपल्याला खूप वेगळ्या प्रकारचं मिळणार आहे। आज आपण तशा प्रकारे या परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे। या परिसंवादामधून नक्कीच तुम्हालाही खूप महत्त्वाच्या गोष्टी कळणार आहेत। तर सर्वप्रथम आपण पाहुण्यांचा परिचय करून घेऊया आणि विशेष म्हणजे मी पाहुण्यांचा परिचय देणार नाही कारण आपण त्यांच्याकडूनच परिचय घेणार आहोत। ज्या परिचयामधून तुम्हाला त्या पाहुण्यांविषयी अधिकची माहिती मिळणार आहे। सर्वप्रथम मी विनंती करतो की श्री वांगणकर सरांनी आपला परिचय द्यावा आणि त्या परिचयासोबतच त्यांनी जो त्यांचा लेखनाचा विषय आहे, ते ज्या प्रकारचं लेखन करतात, समस्या मांडतात किंवा त्यांचं ज्या विषयावर प्रभुत्व आहे त्या विषयाबाबत देखील सरांनी सांगावं आणि सरांनंतर आपण प्रत्येकांचा परिचय घेणार आहोत। सर्वप्रथम मी विनंती करतो की वांगणकर सर कृपया आपला परिचय सांगा। मी संतोष वांगणकर। प्रथम मी धन्यवाद देईन हा जो कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे, सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाच्या निमित्ताने जो परिसंवाद आयोजित केलात, धन्यवाद अशासाठी देतो की पहिल्यांदा कुठेतरी सगळे हे मित्र आहेत आमचे, पण एकत्र आणण्याचं काम तुम्ही केलात या निमित्ताने, म्हणून धन्यवाद देतो। कारण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते भेटतात पण सगळे एकत्र भेटत नाहीत आणि सगळ्यांना एकत्र करण्याचं काम आपण केलात, म्हणून आपले धन्यवाद। माझा परिचय करून द्यायचा झाला तर मी साधारणतः 83 मध्ये तरुण भारतमध्ये सुरुवात केली आहे, नांदगाव वार्ताहर म्हणून। माझा इंटरव्ह्यू देखील त्यावेळी दैनिक तरुण भारतचे संपादक किरण ठाकूर यांनी, तर मी कॉलेजला होतो, मला कुठे माहिती होती, काहीच माहिती नव्हतं, FYला होतो फर्स्ट इयरला, आणि मला म्हणाले नांदगाव वार्ताहर म्हणून काम करशील का, असेच तिथे नांदगावच्या तिठ्यावरती आलेली गाडी थांबली, तर मी म्हटलं करेन। मग कुठल्या बातम्या देशील, तर मी म्हटलं भानगडीच्या बातम्या देईल। मला म्हणजे त्याच्या पलीकडे जाऊन बातमीदारी आणि ह्या सगळ्या अशा कुठल्या गोष्टींबद्दल हे नव्हतं आणि अशी तो सगळा प्रवास सुरू झाला। नंतर मग देवगडला मी तरुण भारतमध्ये पूर्णवेळ प्रतिनिधी म्हणून काम केलं। नंतरच्या काळात रत्नागिरी टाइम्सचा आवृत्ती प्रमुख होतो आणि गेली 17 वर्ष दैनिक प्रहारमध्ये कोकण विभागाचा, रत्नागिरी सिंधुदुर्ग विभागाचा निवासी संपादक म्हणून मी काम करतोय। आवड म्हणून म्हणाल तर विविध विषयांवरती लिहायला आवडतं। मधल्या कोरोनाच्या पिरियडमध्ये सांगायचं तुम्हाला तर जे सेलिब्रिटी आहेत नेमकेपणाने सेलिब्रिटी घरी काय करतात हा माझ्या सहज म्हणजे असं चर्चेतून आलेला विषय आणि त्याच्यातून मी 52 सेलिब्रिटी जे सगळे तुम्ही आज विविध मालिकांमधून, नाटकांमधून किंवा चित्रपटांमधून ज्यांना पाहता त्या अनेकांशी संवाद मी मोबाईलद्वारे साधला आणि त्यांना विचारलं, प्रश्न केले की तुम्ही आता सध्या काय करत आहात काय, तर त्यांनी जे काही त्यावेळी सांगितलं त्याची मांडणी मी केली। त्याचं एक पुस्तक देखील मी तयार केलं आणि असा तो विषय आहे। राजकीय विषयाच्या लिखाणा संदर्भाने देखील मला लिहायला आवडतं,
परंतु सध्या महाराष्ट्रामधलं एकूणच राजकारण आणि समाजकारण आणि या सगळ्या याच्यामध्ये काय लिहावं, काय बोलावं आणि काय सांगावं हा खरं तर फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे त्यावर मी अधिक भाष्य न करता मी एवढंच म्हणेन की पत्रकारितेमध्ये काम करत असताना विविध विषयांवरती लिहिता येतं. आपली फक्त ती मानसिकता आणि कोकणासारख्या ठिकाणी मुंबईमध्ये एक वेगळी पत्रकारिता किंवा दिल्लीमध्ये वेगळी आहे. तिथे बीट आहेत, प्रत्येक बीट वाईज काम केलं जातं. परंतु कोकणामध्ये ही पद्धत नाही आहे. कबड्डीच्या मॅचची देखील आपल्याला बातमी कव्हर करावी लागते. त्याचवेळी एखाद्या राष्ट्रपती इथे आले तरी देखील त्यांची न्यूज कव्हर करावी लागते. अशा विविध कार्यक्रमांचं वृत्तांकन इथल्या पत्रकारांना करावं लागतं. तर खऱ्या अर्थाने ऑलराऊंडर पत्रकारिता ही कोकणातील आहे असं मला वाटतं या निमित्ताने. नमस्ते, मी शिवप्रसाद देसाई. मी सकाळचा आवृत्ती प्रमुख म्हणून काम करतो सिंधुदुर्ग आवृत्तीचा. मी एक मूळ सिंधुदुर्गातलंच आहे, एका छोट्याशा गावातून आलेलो आहे इथल्या. आणि माझं जर्नलिझमची डिग्री मी शिवाजी विद्यापीठातून घेतली आणि नंतर सकाळला जॉईन झालो आणि आतापर्यंत एकाच दैनिकात काम करतो आहे. 25 वर्ष झाली. मी 2000ला सकाळला जॉईन केलं आणि रत्नागिरी जिल्ह्याचा आवृत्ती प्रमुख म्हणून काही वर्ष काम केलं. नंतर सिंधुदुर्गामध्ये काम करतो आहे. आणि एक आवडीचा विषय सांगायला सांगितला आहे सरांनी, तो पर्यावरण आणि राजकारण याच्यावर लिहायला मला आवडतं. म्हणजे त्यात माहिती देण्यासारखं बरंच काही असतं. तर हा माझा एक छोटासा परिचय. पण आणखी एक गोष्ट वांगणकर सरांनी सांगितलं, आम्ही सगळेजण एकत्र यायचं श्रेय सरांना जात आहे, तो तर आहेच मुद्दा. पण त्याच्यापेक्षा एका चांगल्या विषयावर बोलायला मिळणार आहे, ही पण या कार्यक्रमाचा एक प्लस पॉईंट आहे असं मला वाटतं. थँक्यू. नमस्कार, मी गणेश जेठे, पुढारीचा आवृत्ती प्रमुख म्हणून काम करतो. 1994मध्ये मी फोंडाघाट वार्ताहर म्हणून पत्रकारितेला सुरुवात केली, पुढारीमध्येच केली. जसं राजकीय पक्षांना, नेत्यांना पक्ष बदलण्याला तसे निर्बंध नाहीत, तसे आम्हालाही पेपर बदलायला तसे फारसे निर्बंध नाहीत. त्यामुळे आम्ही पुढारी, नंतर रत्नागिरी टाइम्स, नंतर लोकमत, नंतर पुन्हा पुढारी असा प्रवास आहे. आणखी एक क्लिअर करतो की पुढे आणखी कुठलं पेपर बदलायची अजिबात इच्छा नाही, पुढारीकडेच रिटायर्ड होणार आहे. मुद्दा एवढाच आहे की आम्ही सगळेच मित्र नेहमी जमतो आणि जमून आम्ही धमाल चर्चा करतो, आम्ही सगळेजण जमतो. पण आज तुम्ही आहात याचं भान आम्हाला आहे, त्यामुळे एका ट्रॅकवर राहून आम्ही चर्चा करू नंतरच्या दुसऱ्या फेरीमध्ये. मी आता 94 पासून इतकी वर्ष झाली पत्रकारितेमध्ये. मला विशेषतः राजकीय लिखाण करायला आवडतं. माझ्या दैनिक पुढारीमध्ये वास्तव नावाचं एक सदर आहे, तुम्ही वाचत असाल. सुवर्ण कोकणही लिहितो आणि राजकीय विषयांवर लिहायला आवडतं. थोडंसं ते धोकादायक असतं बऱ्याच वेळा इकडे तिकडे काय झालं तर, पण ते लिहावं लागतं कारण लोकांना आवडतं राजकारण वाचायला. ते लिहितो आणि समाजातले जे प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न आहेत, म्हणजे अगदी आपल्याकडे लग्नासाठी मुली मिळत नाही इथपासून, म्हणजे गावागावांमध्ये 30 ते 35% तरुण आता लग्नाशिवाय राहिलेले आहेत कारण मुली मिळत नाही, मुलीला मुंबईचा नवरा हवा असतो. तर अशा कौटुंबिक विषय, मी सामाजिक विषय आहेत ते जे जगण्यासाठी आवश्यक अशा विषयांवर मी लिखाण करतो. आणि क्रीडा विषयांवर फारसं हे नाही आहे, तो आम्ही सगळं क्रीडावर जास्त लिखाण करण्याचं संपूर्ण कॉन्ट्रॅक्ट म्हणा किंवा संपूर्ण जबाबदारी आम्ही शेखर सामंत यांच्याकडे सोपवलेली आहे. म्हणून आम्ही फारसं त्याच्यावर लिहित नाही, पण बाकीच्या विषयांवर लिहिण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. मी उमेश तुरस्कर, दैनिक नवराष्ट्राचा सिंधुदुर्ग आवृत्ती प्रमुख आणि सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष. 1985 पासून मी पत्रकारितेला सुरुवात केली. सर्वप्रथम मी दैनिक सागरमध्ये काम करायचो. म्हणजे कॉलेजमध्ये असताना, मी 12वीमध्ये असताना दैनिक सागरमध्ये या पत्रकारितेच्या अनुषंगाने सुरुवात केली. त्यावेळी असं वाटत होतं की पेपर वाचकांची संख्या भरपूर होती, लोक पेपर वाचायचे. कारण आम्ही ज्या कुडाळमध्ये राहतो त्या कुडाळमधले अनेक स्टॉलवर आम्ही त्यावेळी इतकी गर्दी असायची, पेपर घेतल्याशिवाय लोक चहा पित नसायचे. मग आम्ही सुद्धा पेपर त्यावेळी परोळ्यातून इकडे कुडाळला येत होतो आणि मग पेपर दरवेळी घेऊन जात होतो. मग त्या पेपरमधलं नाव क्रेट लाईन
म्हणजे अमुक अमुक माणसाची यायची. त्यावेळी सुरेश बिले आणि माधव कदम होते सागरमध्ये. मग सुरेश बिले आणि माधव कदमांचं नाव त्या क्रेडिट लाईनला येतं. मग ती इच्छाशक्ती आमचं होती की माझं नाव कधी येईल. अशा चिंतेत असताना एक दिवस सागरचे कुलकर्णी, यशवंत कुलकर्णी जे वितरणचे मॅनेजर होते, ते यायचे बऱ्याच वेळा आणि कुडाळला सुरेश चिंदरकरच्या स्टॉलच्या इथे मला भेटले. त्यावेळी आम्ही पूर्वी तरुण भारतचे ऑफिस होतं, चंद्रकांत सामंत इथे आहेत, त्यांचं हायवेला ऑफिस होतं त्या काळात, अगदी सुरुवात झालेली होती त्यांची. त्या ऑफिसला जाऊन आम्ही बसायचो कधी कधी. पण सागरच्या अनुषंगाने माझी सुरुवात झाली पत्रकारितेमध्ये आणि त्यानंतर हळूहळू मी 2-3 वर्ष सागर, सिंधुदुर्ग समाचार करत करत 1988मध्ये मी दैनिक गोमंतकला जॉईन झालो आणि नंतर गोमंतकचा प्रवास सुरू झाला. पण त्या काळात नारायण आठवले गोमंतकचे संपादक होते. आज आता मी आवृत्ती प्रमुख आहे, इथे सगळेच आवृत्ती प्रमुख आहेत, काही संपादक आहेत. पण पूर्वी वार्ताहर घेताना जी परीक्षा होती माझ्यामध्ये ती परीक्षा आता नाही आहे. आपल्याला वाटलं बा प्रमोद माडगूळ पुढारला हवे किंवा अमुक निलेश जोशी मला हवा, मग मी सांगेन तसं संपादक नियुक्ती देत असतात, ही आताची पद्धत आहे. पण त्या काळात नारायण आठवलेंनी मला गोव्याला बोलवलं. त्यावेळी आम्हाला सांगितलं अमुक विषयावर अमुक बातमी लिहून दाखव आणि त्याच्यात तू फिट बसला तरच तुला नियुक्ती, नाही तर नियुक्ती नाही. मग अशा पद्धतीतून मला त्यावेळी 3 वेळा गोमंतकला जावं लागलं आणि मग गोमंतकला त्याने दिले विषयाच्या बातमी कशी लिहावी हे मी मग सागरमधलं वाचन करायचो. मग ही वाचनाची जी आवड होती आत्ता ती साधारण 2000 नंतरच्या पत्रकारितेत बऱ्या प्रमाणात कमी झालेली आहे. पण त्या काळात आमची सातत्याने वाचन आणि अनेक विषय शोधून काढणे म्हणजे शोध पत्रकारिता ही प्राधान्याने वृत्तपत्रामध्ये होती, ती आता राहिलेली नाही आहे. आता शक्यतो आपल्याला वाटतं ते आपण लिहायला पाहिजे. संपादकांच्या काही निर्णय, निर्बंध या सगळ्या जातामधली जी पत्रकारिता आहे ती आपण सर्वजण बघतो आहोत. पण त्या काळात फ्रीलान्स होतं. ज्यावेळी नारायण आठवलेंनी शिवसेनेवर टीका केली, बाळासाहेबांवर, म्हणजे अशा पद्धतीने टीका केली. राणेसाहेब सिंधुदुर्गात त्यावेळी 1990मध्ये आले आणि त्यानंतर आमच्यावर जे प्रसंग ओढवले ते सुद्धा संपादक म्हणून त्यांनी जी भूमिका त्यावेळी घेतली, म्हणजे मला आठवतं मी त्यावेळी कुडाळचा प्रतिनिधी म्हणून काम करत होतो आणि असे शिवसेनेचे वलय आमच्या भोवती होतं. त्यावेळी नारायण आठवलेंनी थेट बाळासाहेबांना फोन केला. त्यावेळी ते बाळ म्हणायचे त्यांना, म्हणजे ते दोघे एकेरीमध्ये होते. त्यांचं प्रबंधकच्या फील्डमध्ये ते असल्यामुळे ते त्यांचं अरे तुरे. त्यांनी आम्हाला गोव्याला बोलवलं आणि एकदाच सांगितलं, बाळ तुझं संघर्ष माझ्याबरोबर आहे, माझ्या प्रतिनिधींबरोबर नाही. त्यामुळे माझ्या प्रतिनिधींना जर काय झालं तर मी गप्प बसणार नाही, महाराष्ट्र पेटवेन. ही ताकद त्यावेळी नारायण आठवलेमध्ये होती. आणि त्यानंतर कालांतराने आम्ही असंही बघितलं आहे की नारायण आठवले बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने राज्यसभेचे खासदारही झाले. म्हणजे राजकारणामध्ये काय होऊ शकतं, पत्रकार राजकारणामध्ये गेला की काय होऊ शकतं, हे सगळं आम्ही जवळ त्यावेळी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे त्या काळातलं राजकारण आणि 2000 नंतरची बदललेली परिस्थिती ही सुद्धा अतिशय वेगळी आहे असं मला वाटतं. आम्ही शेखर सामंत, संपादक तरुण भारत, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आवृत्ती. संतोष वांगणकरांनंतर कदाचित मीच असेल की एक कॉलमवर बातम्या देणाऱ्या 600 रुपये पगारापासून स्टार्ट केलेला गावातल्या एका रिपोर्टरपासून ते 2 जिल्ह्यांचा संपादकपर्यंतचा प्रवास करणारा असं आम्ही आहे. आवड खरं तर त्याचबरोबर सांगताना पत्रकारितेशी किंवा वाचनाशी, अभ्यासाशी, अकॅडमिकशी काही संबंध नसलेला आणि अपघाताने पत्रकारितेत आलेल्या अशापैकी मी एक आहे. फक्त धडपड काहीतरी करून दाखवायची धडपड, डेअरिंग वगैरे पहिल्यापासून होतं. तरुण भारत हा एक चांगला ब्रँड पहिल्यापासून माझ्यासोबत होता जो आजपर्यंत आहे आणि प्रामाणिकपणे पत्रकारिता करत गेलो. शोध पत्रकारिता हा माझ्या पत्रकारितेचा गाभा राहिला. सुरुवातीला क्राईम रिपोर्टिंग आवडायचं, ते करायचो, अगदी बिंदास करायचो. माझे सगळे सहकारी आता तर मला आत्ताच आले चंद्रकांत सामंत, ज्यांच्या हाताखाली मी काम केलेलं आहे. असं यांचं काम करत करत बरंच काही शिकत गेलो.
पण माझ्या पत्रकारितेचा सगळ्यात केंद्रबिंदू हा मी सामान्यातला सामान्य माणूस ठेवला. अनेक लोकांना जे गरजवंत आहेत, अगदी समाजाने टाकलेले असतील, आदिवासी असतील, निराधार बांधव असतील, HIV ग्रस्त असतील, कोणी असतील, अशांना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं, त्यांना मदत मिळवून द्यायची, समाजाचा एक चांगला सपोर्ट उभा करून द्यायचा, हे पहिल्यापासून करत आले तो आजपर्यंत. मी अभिमानाने सांगेन की जवळपास आजपर्यंत अशा गरजवंतांना मदत केली, ती पैशात केली तर 50-1 लाखाच्या वर मी मदत जमा करून दिली आहेत लोकांना. हे करत असताना खरंच मगाशी संतोष वांगणकर म्हणाले की आपल्याकडे स्पेशलायझेशन काय नसतं, पत्रकाराला इकडच्या सगळंच करावं लागतं, त्यांना क्रीडा क्षेत्रातही बघावं लागतं, राजकारणही बघावं लागतं, कल्चर सांस्कृतिक विभागही बघावा लागतो, हे सगळं करावं लागतं. पण मी अभिमानाने सांगेन की मी गावातला रिपोर्टर असताना सुद्धा मी आजपर्यंत अगदी देशाच्या बॉर्डरपर्यंत जाऊन पत्रकारिता केलेली आहे. तुम्हाला मला अभिमान आहे की मी आमच्या सैनिकांच्या सोबत राहून बॉर्डरवर -30 डिग्रीमध्ये रिपोर्टिंग करणारा, अगदी सीमेवर राहून सैनिकांसोबत राहणाऱ्या ती संधी मी 2-3 वेळा मला मिळालेली आहे. क्रीडा स्पर्धा म्हणायचं तर मी दिल्लीमध्ये पार पडलेल्या जागतिक शूटिंग सारख्या स्पर्धा मला 2 वेळा अटेंड करायची संधी मिळाली. माझ्याच तरुण भारत मधले आमचे सगळे जे सिनियर्स आहेत किंवा मुख्यतः संपादक आमचे यांनी टाकलेल्या विश्वासाने मी जवळपास 7 की 8 राज्यांमध्ये पॉलिटिकल रिपोर्टिंगसाठी जाऊन भेटलेलो आहेत. असंख्य मोठमोठे सायंटिस्ट असतील, मोठमोठे नेते असतील, यांच्याबरोबर राहून 1-to-1 त्यांच्या मुलाखती घेण्याची संधी मला मिळाली. पत्रकारितेने मला खूप काय काय दिलंय, भरपूर काय काय दिलंय. मला ते शब्दात मी सांगू शकत नाही. आणि सगळ्यात बरीच स्टिंग ऑपरेशन मी केली. अनेक जिल्ह्याच्या आपल्या समाजात अंधश्रद्धा असतात, अनेक भोंदू बाबांना त्यांचा अगदी चव्हाट्यावर आणून यांचं पितं उघडं पाडून अंधश्रद्धेतून बऱ्याच जणांना बाहेर काढलं. अशी बरीच कामं करता आली, अजूनही पुढे चालू आहे. जोपर्यंत या फील्डमध्ये आहे तोपर्यंत करीत राहीन. हे करता करता आता माझ्याकडे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची जबाबदारी आलेली आहे. माझी टीम सगळी चांगली आहे. तसे सगळे माझे मित्र, जरी आम्ही आता या एकत्र जरी आलो असतो तरी चांगले मित्र आहोत. आणि जिल्ह्याचं सुदैव म्हणा की ही सगळी यंग टीम आहे. तुम्ही जर बघत, आम्ही ज्यावेळी प्रवेश केलेला पत्रकारितेमध्ये त्यावेळी परिस्थिती फार वेगळी होती. खूप म्हणजे सगळे 60-70 पार केलेले सगळे सिनियर्स असायचे आणि त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागायचं. विचारांमध्ये बरीच मतभिन्नता असायची. आमचे विचार त्यांना पटायचे नाहीत, त्यांचे विचार आम्हाला पटायचे. पण आता तसं नाहीये. तुम्ही जर ही टीम बघत असाल तर योग्य वेळी आमच्या हातामध्ये बऱ्याच जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. आणि सगळेच पत्रकार, आमच्या सोबत काम करणारे आमचे सहकारी सुद्धा तसेच यंग आहे. त्याच्यामुळे निश्चितच चांगल्या पद्धतीची पत्रकारिता करायचा आम्ही प्रयत्न करतो आणि तसा प्रयत्न राहील. धन्यवाद. निश्चित माझ्या सोबत जे आहेत ते सगळे आज बघितलं तर पत्रकारितेचे जाणकार आहेत. आणि शेखरजींनी आत्ता उल्लेख केला की ही सगळी यंग टीम आहे आणि या सगळ्या यंग टीममधला यंग संपादक मी आहे. एवढंच सांगेन, 2002 मध्ये या जिल्ह्यातील अगदी शेवटचं टोक हेवाळेगाव, तिलारी खोऱ्यातील हेवाळेगाव आणि हत्तींचं आगमन 2002 मध्ये झालेलं. 2003 पासून माझ्या पत्रकारितेला सुरुवात झाली आणि गेली 23 वर्ष मी ही पत्रकारिता करतोय. पण जसं शेखरजींनी सांगितलं की गावातील सगळ्यात जो ग्रासरूट लेवलची समस्या आहे ती समस्या आणि आज राज्यपातळीवर देशपातळीवर जे काही घडतं त्याच्यापर्यंत विचार करून लेखन करणं हे आपल्या सिंधुदुर्गातील पत्रकारितेत आपल्याला सगळं करता आलं ह्या कालावधीमध्ये. ही सुरुवात जी होती ती मी अक्षरशः ज्यावेळी 2002 मध्ये पत्रकारितेमध्ये सुरुवात केली तर माझ्या घरात ह्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा माहीत नसेल की वीज नव्हती. दिव्यावर मी स्वतः अभ्यास केला आणि मी पत्रकारितेमध्ये सुरुवात केल्यानंतर माझ्या गावातली विजेची समस्या सोडवली. 2005 मध्ये गावामध्ये वीज समस्या जी होती ती दूर झाली. आणि हे सगळं करत असताना मध्यंतरी मग ग्रॅज्युएशन, MA आणि मग जर्नलिझम ह्या सगळ्या गोष्टी करत असताना गेल्या 23 वर्षाच्या प्रवासानंतर आजपर्यंत इथेपर्यंत पोहोचलो. पण हा प्रवास करत असताना जसं सांगितलं, मला वाटतं पत्रकारिता सुरुवात करताना पूर्वीची जी माणसं होती, म्हणजे आज माझ्या समोर मला आनंद आहे की ज्यांच्या
अगदी मार्गदर्शनाखाली मी काम केलं. या ठिकाणी वायंगणकर सर आहेत आणि मी जिथे पत्रकारिता सुरुवात केली आहे, अभिमन्यू लोंढे नाही आहेत, मी मुद्दामून किस्सा सांगतो सर. त्यांनी माझ्याकडनं 6 वेळा जशी सांगितली तुम्ही तशी बातमी लिहून घेतलेली. अक्षरशः माझा काही संबंध नाही की पत्रकारिता साहित्य हा विषय नव्हता, पण मित्राने दैनिक रत्नागिरी टाइम्समध्ये एक जाहिरात आलेली की प्रतिनिधी भरायचा आहे. मित्राने टाकला अर्ज म्हणून मी टाकला आणि त्याचं सिलेक्शन झालं नाही. खरं तर तो साहित्यिक होता, सातत्याने लेख लिहायचा. मला बोलवलं इंटरव्ह्यूला, मी गेलो आणि मला सांगितलं की बातम्या लिहायचं. आणि त्यावेळी हत्तींचा सगळा विषय होता, तर हत्तींवर बातमी द्यायला सांगितली. 5-6 वेळा बातमी लिहून अक्षरशः फाडून टाकायचे. अभिमन्यू लोंढे आज सगळे ओळखत असतील, लोकसत्तामध्ये आहेत, पण त्या माणसाने अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येईपर्यंत ते फाडलं आणि मग सांगितलं की जाऊन तू उद्यापासून बातम्या पाठवायला सुरू कर. आणि जसं साहेबांनी सांगितलं तसं अगदी 300 रुपये मानधन घेऊन मी सुरुवात केलेली आणि आज एका वृत्तपत्राचं संपादक म्हणून काम करतोय. पण हे सगळं करत असताना आजपर्यंत इथपर्यंत पोहोचत असताना अनेक प्रकारची सगळी पत्रकारिता बघता आली. कारण 2002 पासून 2013 पर्यंत मी दैनिक रत्नागिरी टाइम्समध्ये सुरुवात केली, मग पुढारीमध्ये काम केलं, त्याच्यानंतर मग लोकमतमध्ये ज्यावेळी लोकमत लॉन्चिंग झालं तिथे काम केलं आणि मग प्रहारमध्ये वायंगर सरांपासून काम केल्यानंतर 2-3 वर्ष आम्ही जी खरी 2013 मध्ये इथे डिजिटल पत्रकारिता सुरुवात झाली. आता सागर माझा मित्र नाही आहे, तर आम्ही ह्या पत्रकारितेची मुहूर्तमेढ इथे रोवली. जी डिजिटल पत्रकारिता आज सगळ्या प्रिंट मीडियाची सुद्धा वेबसाईट आहेत आणि तशाच प्रकारची वेबसाईट आम्ही त्यावेळी सुरू केली, सिंधुदुर्ग लाईव्ह. आणि त्यानंतर 7 ते 8 वर्ष या डिजिटल पत्रकारितेवर आम्ही भर दिला. आणि त्याच्यानंतर आम्ही कोकणसात जे आपल्या सिंधुदुर्गातलं सगळ्यात जुनं दैनिक आहे, 35 वर्ष झाले दैनिक आहे, गजानन नाईक चालवत होते, ते वृत्तपत्र प्रुडंट मीडियाच्या माध्यमातून आम्ही चालवण्यासाठी घेतलं आणि त्याच्यानंतर जबाबदारी माझ्याकडे दिली. गेली 3 वर्ष मी संपादक म्हणून काम करतोय. या कालावधीत साहित्यिकांशी काही संबंध माझा नव्हता. मी काय साहित्य वाचन फक्त वाचन करायचो, पण फार त्याच्यामध्ये लक्ष होता अशातला भाग नाही. पण मला खरोखर आनंद आहे की मी गेले वर्षभर जवळपास आपल्या जिल्ह्यातील 48 साहित्यिकांशी संवाद साधता आला माझ्या माध्यमातून, त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं. म्हणजे काय साहित्य आहे, कुठे साहित्य परंपरा आहे, सगळं त्याच्यामधनं आपल्याला अनुभवता आलं आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रगल्भता घेता आली. अगदी तळागाळातील जनतेच्या समस्या, रस्त्या गाव पातळीवर जसं म्हटलं, रस्त्यापासूनच्या अगदी जिव्हाळ्याच्या प्रत्येकाच्या अगदी पेन्शनपर्यंतच्या समस्या असतात. खरं तर पत्रकारांनी ते डोळसपणे पाहिलं पाहिजे. याच्याच अनुषंगाने 4था स्तंभ म्हणून आम्ही काम करत असताना मी हा 4था स्तंभ एक थोडंसं सदर चालू केलेला. त्याच्यामध्ये एखादी समस्या असेल तर मांडण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे या ज्येष्ठांमध्ये मला बसण्याची संधी मिळाली आज आणि त्यांच्यासोबत काम करून एक नौका म्हणजे बराच कालावधी माझ्याकडे आहे की आपल्या जिल्ह्याच्या, जसं आज महत्त्वाचा विषय आहे की भविष्यातील सिंधुदुर्ग आणि माध्यमांची भूमिका, आणि ती भूमिका आम्ही या ठिकाणी महत्त्वाची बजावली पाहिजे. कारण प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाचं आम्ही प्रतिनिधित्व करत असतो आणि समाजातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, महत्त्वाच्या गरजा आहेत आणि इथल्या डेव्हलपमेंटसाठी जे काय करायचं ते मांडायचं आहे. आणि प्रुडंट मीडियाने ती आम्हाला संधी दिली. आत्ताच 1 मार्चला आमचा वर्धापन दिन झाला, तर त्या ठिकाणी आम्ही फ्युचरिस्टिक कोकण @2047 2047 मध्ये सिंधुदुर्ग कसा असेल, आपण काय केलं पाहिजे, हे त्याच्यामध्ये आम्ही थीम ठेवलेले. आज त्याच अनुषंगाने ही थीम येते. तर या सगळ्या गोष्टी आम्हाला सुद्धा मांडता येतील आणि इथपर्यंत आपल्याला पोहोचता आलं. अगदी हत्तींची समस्या होती 2002 पासून आजपर्यंत ती समस्या आहे आणि ती इतक्या समस्या जटिल आहे की ती सुटेना आणि लोकांनी त्याच्यावर काय करावं ही सुद्धा भूमिका महाराष्ट्र शासनाला घेता येणार. अगदी आज काट्यावरती समस्या. आणि खरं म्हणजे जरी दोडामार्ग तालुका आज त्या समस्येने ग्रस्त असला तर मी म्हणेन सिंधुदुर्ग जिल्हा साहेब या ठिकाणी आत्ता सध्या सुपामध्ये आहे आणि जे दोडामार्गवाले आहेत ते जात्यामध्ये आहेत. कारण ते हत्ती कधी पुढे येऊ शकतात, कुडापर्यंत येऊन गेलेले होते आणि फार मोठी भयंकर समस्या आहेत. फक्त 5 हत्ती आहेत आणि काल जो दौरा झाला तो 80 हत्ती आणि कर्नाटकात 6000 हत्ती आहेत. फार मोठी समस्या होऊ शकते. तर त्या समस्या आम्ही जवळून पाहिल्यात. तिलारी प्रकल्प असू दे, त्याच्यानंतर मायनिंग सारखे प्रकल्प असू दे, याच्यावर भरपूर लिखाण करता आणि भविष्यातही या संधी आमच्याकडे आहेत, आम्ही त्या प्रभावीपणे मांडू. धन्यवाद. नमस्कार, मी निलेश अशोक जोशी, आकाशवाणीचा प्रतिनिधी आहे. सर्वप्रथम आचार्य बाळशास्त्री जांभेकर जे आपल्या जिल्ह्यातले आहेत त्यांना अभिवादन. आणि आम्हा सर्वांना त्याचा अभिमान आहे आणि त्यांच्या नावानंच असलेल्या या पत्रकार भवनमध्ये आपण हे चर्चासत्र घेतोय. तर बरीच इथे लहान मुलं मला दिसत आहेत. तर मुलांनो, खरंच तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही अशा जिल्ह्यामध्ये जन्माला आहात ज्या ठिकाणी मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आणि हिंदी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दोन्ही आपल्या जिल्ह्यातले आहेत. मराठीचे बाळशास्त्री जांभेकर आहेत आणि हिंदीचे बाबूराव पराडकर आहेत जे आपल्या पराड गावचे मालवण तालुक्यातले आहेत. तर तुम्ही इथं आहात म्हणून हा विषय सांगितला.
मी आकाशवाणीला 2006 पासून काम करायला सुरुवात केली. त्या अगोदर 2000 पासून पत्रकारितेमध्ये आहे. दैनिक पुढारीमध्ये कुडाळला काम केलं आहे, त्याचबरोबर दैनिक प्रहारमध्ये सुद्धा काम केलं आहे आणि 2006 पासून मी आकाशवाणीशी संबंधित आहे. सहसा कोणाला माहिती नसतं की आकाशवाणीची जसं ह्या वर्तमानपत्रांची प्रोसिजर असते, त्यांचे वार्ताहर असतात, संपादक असतात, जाहिरात प्रतिनिधी असतात, वितरण प्रतिनिधी असतात. आकाशवाणीच्या बातम्या कोण देतं हे मला पण आधी माहिती नव्हतं. इथे आल्यानंतर ती प्रोसेस कळली की आकाशवाणीचा प्रत्येक जिल्ह्यावाईज एक प्रतिनिधी असतो. महाराष्ट्रातले 36 जिल्ह्यातले 36 प्रतिनिधी आमचे आकाशवाणीचे आहेत आणि जी महत्त्वाची 4 केंद्र आहेत महाराष्ट्रातली, मुंबई, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर, या 4 जी RNU म्हणतात त्याला, रिजनल न्यूज युनिट, तर तिथून बातम्या दिल्या जातात. त्या प्रादेशिक बातम्या असतात आणि आकाशवाणीमुळे सरकारी माध्यम आहे. हे सरकारचं प्रोजेक्शन तुम्हाला करायचं असतं. पॉझिटिव्ह ज्या बातम्या असतात त्या तुम्हाला द्यायच्या असतात. मला माहिती आहे की निगेटिव्ह बातम्यांना जास्त वाचक असतो, त्या लोकांना जास्त आवडतात. क्राईम वगैरेच्या बातम्या लोकांना जास्त आवडतात. पण आकाशवाणी हे असं माध्यम आहे, तिकडे चाळण लावून तुमची यादी निवड केली जाते. माझी निवड प्रक्रिया 1.5 वर्ष चालू होती. हे तुम्हाला तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन होतं, तुमचं मेडिकल व्हेरिफिकेशन होतं, तुम्हाला ॲफिडेविट द्यावं लागतं की तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे सदस्य नाही आहात. असं करून वेगवेगळ्या प्रोसिजरमधून बाहेर पडल्यानंतर तुमची निवड होते. तर माझा इंटरव्ह्यू त्यावेळी मुंबईला झाला होता आणि त्यावेळी नुकताच तो हत्तीचा प्रश्न होता आणि मला त्यांनी इंग्लिशमध्ये अर्थात इंटरव्ह्यू झाला होता आणि त्यांनी हत्तीच प्रॉब्लेम काय आहे, तो इंटरव्ह्यू घेणारा अधिकारी होता तो साऊथचा होता. तर त्याच्यासमोर प्रेझेंटेशन केल्यानंतर मग काही दिवसांनी मला निवडीचं पत्र आलं होतं मेमध्ये 2006. तर आकाशवाणीमुळे मला एक चांगली सवय लागली की समाजाकडे पॉझिटिव्ह बघायचं. जे शेखर सामंत जे काम करतात ते पॉझिटिव्ह गोष्टी त्यांच्या बातम्यांमध्ये बऱ्याच असतात. म्हणजे कोणी काय चांगलं केलं आहे, कोणी काय चांगलं, कुठली संस्था काय चांगलं करते, तर अशा बऱ्याच समाजामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्या बघण्याची एक दृष्टी मिळाली. हे चांगलं आहे, हे चांगलं आहे, ते मांडलं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि अशा बऱ्याच बातम्या माझ्या आकाशवाणीवर माझ्या आवाजात लागल्या. माझं एक लहानपणापासून स्वप्न होतं की माझा आवाज आकाशवाणीवरून कधी जाईल. तर ते बऱ्याच वेळा ते झालं पूर्ण. बऱ्याच बातम्या माझ्या आवाजात लागतात आकाशवाणीवरती. आमचं एक महिन्याला जिल्हा वार्तापत्र असतं. ह्या गोष्टी माहिती नाहीत तुम्हाला म्हणून सांगतो की दर 29 तारखेला ते प्रसारित होतं मुंबई केंद्रावरून आणि आकाशवाणीच्या सगळ्या केंद्रावरून ते प्रसारित होतं दुपारी 1:40. दुर्दैवाने आपल्या आकाशवाणी केंद्रावरून ते होत नाही अजून. तर ते कारण त्यावेळी विविध भारतीचे कार्यक्रम चालू असतात. मी बऱ्याच वेळा आकाशवाणीला विनंती केली इथल्या की ते आपल्या जिल्ह्याचं जे वार्ता आहे निदान त्या दिवशी 29 तारीखला जरी ते प्रसारित व्हावं. तुम्ही वाचकांनी, तुम्ही श्रोत्यांनी किंवा इथल्या पत्रकारांनी या दृष्टीने जरा थोडा रेटा लावला तर ते जे काय आहे एक दिवसातली 5 मिनिट, 1 महिन्यातली 5 मिनिटं फक्त, तर ते त्या दृष्टी आपल्या इकडे प्रसारित होईल. कसं आहे, शेवटी सरकारी लाल कारभार असतो, तो लाल फीत असते बऱ्याच वेळा, तर ती पुढे जाईल आणि आपल्याला आपल्या जिल्ह्यातल्या जे काही आहे ते मिळेल. आकाशवाणीने मध्ये काम करताना चांगल्या कामासाठी माझा बऱ्याच वेळा सन्मान पण झाला आहे. 2011 मध्ये मला 5 राज्यामधून बेस्ट रिपोर्टरचं अवॉर्ड मिळालं आहे 2011 मध्ये. त्यानंतर 2023 मध्ये महाराष्ट्रातून बेस्ट रिपोर्टरचं अवॉर्ड मिळालं, जे गुजरातला आमचा सेरेमनी झाला होता. कोविडमध्ये बेस्ट स्टोरीचं अवॉर्ड मला मिळालं आहे. आकाशवाणीशी संबंधित अनेक बातम्या तुम्ही ऐकत चला. आमचं ॲप आहे न्यूज ऑन एअर या नावाचं. तर थोडाफार आकाशवाणीचा प्रसार या निमित्तानं ही संधी साधून मी करतोय. थँक्यू. नमस्ते, मी महेश सरनाईक, लोकमत आवृत्ती प्रमुख म्हणून गेली 12 वर्ष काम करतोय. माझी पत्रकारितेची सुरुवात माळगाव, मालवण तालुक्यातील एका खेडेगावात झाली आणि ती अशा पद्धतीने झाली की मी कॉलेजमध्ये 11वीत असतानाच तिथे एक आमच्या गावात एक व्यसनमुक्ती केंद्र होतं
आणि त्या व्यसनमुक्ती केंद्र सांभाळण्याची जबाबदारी माझ्याकडे होती. म्हणजे 12 वाजे माळगाववरून मालवण हे जवळजवळ 18 किलोमीटर अंतर आहे. मग मी कॉलेजला तिथं जायचं आणि नंतर येऊन दुपारच्या वेळेत ते व्यसनमुक्ती केंद्र हँडल करायचं. ते नुकतंच तिथे सुरू झालेलं. आणि तिथे रवींद्र गुरव म्हणून एक ग्रामसेवक होते, जे तरुण भारतकडे वैभववाडीत डेडलाईनवर काम करायचे. आणि त्यांनी मला बातमीदारी पहिली लिहायला शिकवली. आणि आपल्याला सर्वांना माहीतच आहे, विजय शेट्टी तेव्हा आवृत्ती प्रमुख होते तरुण भारतचे. आणि मला अगदी 200 रुपयापासून माझी सुरुवात झाली. सांगायला अभिमान आहे की त्यावेळी मी जेव्हा 2000 सुरुवात माझी झाली, त्यानंतर 2-3 वर्ष मी अगदी बागायत पंचक्रोशीमध्ये प्रत्येक बातमी, जिथं बातमी मला दिसायची तिथं मी ते धावायचो. आणि त्यावेळी कसं होतं, तरुण भारतचं कार्यालय कुडाळमध्ये होतं आणि मालवणमध्ये कुठेही प्रिंटिंग म्हणजे फोटोचं प्रिंटिंग होत नव्हतं. मग मी माळगावसारख्या ग्रामीण भागातून मी दररोज म्हणजे ती बातमी माझी लगेच यायला पाहिजे म्हणून कुडाळला यायचो, फोटो डेव्हलपिंग करायचो, बातमी छापून यायची. आणि मी खूपच ॲग्रेसिव्हली काम करायला सुरू झालं. आणि त्याच दरम्यान आता इथं सामंतसाहेब बसलेत आहे की त्याच दरम्यान माझं जे काम सुरू होतं, तर सामंतसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना ते स्पॉट रिपोर्टिंग किंवा ते एखादं स्टिंग ऑपरेशन याची खूप म्हणजे तेव्हा ते करत होते. मग मला आठवतं पहिली हत्ती हटाव मोठी मोहीम झाली त्यावेळी एक सेटअपच म्हणजे दोडामार्गमध्ये राबवली. त्यावेळी एक कॉम्प्युटरसह सेटअप आम्ही निलेश मोरजकर जे बांद्याचे प्रतिनिधी आहे, पत्रकार आहेत, तर त्याच्या घरी लावलेला. आणि काही जणांची टीम म्हणजे जशी बातमीदारी कशी असावी तिथनं मी शिकत गेलो. त्यानंतर मला वाटतं मुंबईत एक दंगल झालेली आणि शेखर सामंत तिथे आहेत. आम्ही पूर्ण कोस्टल एरियात रात्रीचं पेट्रोलिंग केलेलं 3-4 लोकांनी. म्हणजे मी तेव्हा फार नौका होतो, पण त्यांच्याकडनं स्पॉट रिपोर्टिंग मला शिकता आलं. तसं मी शिकत गेलो. त्यानंतर नांदोस हत्याकांडमध्ये मला काम करता आलं. त्यानंतर 2005ची जी पोटनिवडणूक झालेली मालवण कणकवली मतदारसंघात, नारायण राणेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर, तर ती ऐतिहासिक पोटनिवडणूक होती. आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये तब्बल 130 सभा मी कव्हर केल्यात. म्हणजे राणेसाहेब जिथं जातील, म्हणजे मी असं नाही, माझ्यावर आणखीन 2 रिपोर्टर पण होते, राणेसाहेब जिथं जातील ते प्रत्येक गावात, वाडीत, विभागात सगळीकडे सभा घ्यायचे. आणि आम्हाला तिथं स्पॉट रिपोर्टिंग काय असतं, बातमीदारी कशी असते ते शिकता आलं. त्यानंतर 2007 साली लोकमत या जिल्ह्यात सुरू झाला आणि मला लोकमतला संधी मिळाली. लोकमतला मला फक्त मालवणसाठी प्रतिनिधी म्हणून घेतलेलं, पण माझं काम बघून मला 1 महिन्यात कणकवली ऑफिसमध्ये घेतलं. पुढील 2 वर्ष मी कणकवलीत चांगलं काम केल्यामुळे 2009 साली माझी सावंतवाडीत बदली केली. मी सावंतवाडीचं 4 तालुक्यांचं काम केलं. म्हणजे इकडे वैभववाडीच्या एका टोकापासून दोडामार्गच्या मोर्ले, पारगड, आता संदीप देसाई जे बोलले त्या भागात जाऊन सुद्धा पत्रकारिता केली. लोकमतने मला घडवलं म्हटलं. म्हणजे पत्रकारिता मी शिकली तरुण भारतमध्ये. आणि नंतर मला जे काही एक चॅलेंज मिळालं ते मला जे पुढे उपयोगी आलं. त्यानंतर मला गोव्यात जबाबदारी देण्यात आली. गोव्यात 1 वर्ष काम केलं. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी मला पाठवण्यात आलं आणि माझी परीक्षा घेण्यात आली. आणि 2013 नंतर मी आता कंटिन्यू 10 वर्ष एका मोठा दैनिकाचा आवृत्ती प्रमुख म्हणून काम करतोय. मला या दैनिकानं 2 ते मला वाटतं 6 वेळा मी अधिवेशनसुद्धा कव्हर केलं. अधिवेशनात लक्षवेधी काय असते, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन काय असतं, यापासून कसं अधिवेशनाचं कामकाज चालतं हे सुद्धा मी कव्हर केलं. मला वाटतं 6 वेळा मी नागपूर अधिवेशन कव्हर केलं. आणि अनेक चॅलेंज ज्या ठिकाणी आहेत अनेक भागात, आता तर लोकमतची पत्रकारिता अशाप्रमाणे आहे की एखादी बातमी देऊन आपण थांबायचं नाही, तर ती बातमी कुठल्या पद्धतीनं ती घडली, म्हणजे केवळ बातमी म्हणून बातमी नाही, तर त्याच्या मागे शोध जाऊन ती बातमी कशी घडली आणि त्याला जबाबदार कोण आहे, हे पुढची जी पत्रकारिता आहे ते देण्याचं काम सुद्धा आता आमचं मॅनेजमेंट आम्हाला करतं. याच दरम्यान मगाशी सर्वच वक्त्यांनी म्हटलं तर सगळेच इथं मला 25 वर्ष पत्रकारितेत झाली, 12-13 वर्ष प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि अनेक चॅलेंजिंग माझ्यासमोर होते. मी 2000 सालात जेव्हा पत्रकारिता सुरू केली त्यावेळी मालवण तालुक्यातलं माळगाव म्हणजे अतिशय खेडेगाव होतं. मला वाटतं 2003 किंवा 4 साली
CDMA टेक्नॉलॉजीवर, तेव्हा खासदार सुरेश प्रभू होते आणि मी काही बातमीदारी केली, त्यामुळे CDMA टेक्नॉलॉजीचे एक 5-6 टेलिफोन त्यावेळी तिथं सुरू केलेले, म्हणजे एवढे. आणि आत्ता गेल्या 3 वर्षापूर्वी तिथं रेंज आली आहे मोबाईलची, म्हणजे कुठलीही साधन व्यवस्था नाही. अशा ह्याच्यात पत्रकारिता मी सुरू केली. पुढे मला एक चॅलेंज मिळालं, चांगले सहकारी मिळाले, मला शिकता आलं, लोकमतसारखं मोठं मॅनेजमेंट मिळालं आणि आता मी अनेक ठिकाणी आमच्या मॅनेजमेंटमध्ये सगळ्यात कमी वयात आवृत्ती प्रमुख म्हणून काम करतो आहे. गेली 10 वर्ष मी आवृत्ती प्रमुख म्हणून काम करतो आहे आणि आत्तासुद्धा लोकमत व्यवस्थापन. आणि दुसरे एक बाजू महत्त्वाची आहे, म्हणजे ही जी पत्रकारितेची अँगल आहे त्याचबरोबर मला 10 वर्षापूर्वी व्यवस्थापनसुद्धा माझ्याकडे आलं. आता व्यवस्थापन हा वेगळा अँगल असतो, म्हणजे पत्रकारिता वेगळी आहे आणि मॅनेजमेंट व्यवस्थापन जी व्यवस्था वेगळी आहे ती. म्हणजे थोडक्यात रिपोर्टर आहेत तर रिपोर्टरचं मानधन कसं काढायचं, कॉलम सेंटीमीटरवर त्यांना पगार कसा द्यायचा, हे सगळं व्यवस्थापनाच्या ज्या बाजू आहेत, म्हणजे नुसती पत्रकारिता न करता व्यवस्थापनाच्या बाजूसुद्धा मला मिळाल्या, शिकता आल्या आणि यातनं बरंच काही शिकता आलं आणि अजूनही जास्तीत जास्त शिकण्याचा मी प्रयत्न करत आहोत. चांगले सहकारी आम्हाला मिळाले, चांगले मार्गदर्शक मिळाले, त्यामुळे हे सहज शक्य झालं. धन्यवाद. नमस्कार, मी लक्ष्मीकांत भावे, दैनिक रत्न टाइम्सचा आवृत्ती प्रमुख म्हणून काम करतो. 1996 साली मी रत्न टाइम्समध्ये कामाला रुजू झालो. तत्पूर्वी मी आमचे उमेश तोरसकर रत्नागिरी एक्सप्रेसचे आवृत्ती प्रमुख त्यांच्यामार्फत माझी नियुक्ती झाली होती. तिथे एक 6 महिने काम केलं. त्यानंतर रत्नागिरी म्हणजे गेली 27-28 वर्ष मी एकाच ठिकाणी काम करतो आहे. मध्यंतरी वांगणकर साहेब 2008मध्ये प्रहारला गेले. त्यानंतर माझी आवृत्ती प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. म्हणजे एखादी जागा रिक्त आल्या त्या ठिकाणी दुसऱ्याला संधी मिळते, तशा प्रकारे मला संधी मिळाली आणि तिथपासून मी त्या ठिकाणी काम करतो आहे. म्हणजे किर्लोस वार्ताहर, त्यानंतर कणकवली प्रतिनिधी, उपसंपादक म्हणून मी बरेच वर्ष काम केलं आणि त्यानंतर या वृत्तपत्राची जबाबदारी सांभाळली. हे सर्व करत असताना आमचे गणेश शेट्टी असतील, ज्यांचं मला फार मोठं सहकार्य मिळालं. म्हणजे आमची जी पत्रकारिता होती ती गणेश शेट्टीने आम्ही जवळपास एकत्रच करत होतो. वांगे सरांचं मार्गदर्शन, आमचे रजनीश राणे असतील, सतीश साळगावकर असतील, या सर्वांचं मार्गदर्शन मिळालं आणि माझी पत्रकारिता ही ग्रामीण भागातून सुरू झाली. म्हणजे आमचा प्रवास होता हा होडीतून, आम्हाला किर्लोसवरून घोटण्यात यायचं असेल तर होडीने यावं लागत होतं. म्हणजे ग्रामीण भागातली जी व्यथा असते, STची समस्या असेल, इतर व्यथा असतील, या व्यथा आम्हाला पूर्णपणे कल्पना, शेतकऱ्यांच्या समस्या असतील आणि या दृष्टिकोनातून आमचं नेहमीचं लिखाण असायचं. आज माझ्यासमोर जो प्रेक्षक वर्ग बसला आहे तो फार मोठा वाचक वर्ग आहे. आमचे वामन पंडित असतील, कुसगावकर सर असतील, पिंटू सर असतील, म्हणजे ही जी मंडळी आहे सर्व ती वाचक वर्ग आहे, जी इतर कोणी पेपर वाचत नसले तरी ही मंडळी निश्चितपणे पेपर वाचत असतील असं मला वाटतं. त्यामुळे आमची पत्रकारिता ही या सर्वांनाच माहीत असेल. आज हजारे सरांचा मला काल फोन आला की आपल्याला माध्यमांची, सिंधुदुर्गाचा भविष्यातील विकास आणि माध्यमांची भूमिका याविषयी आपण परिसंवाद ठेवतो आहे. खरोखर चांगला विषय आहे. आपलं चिलवंत सरांनी चांगल्या प्रकारे मांडणी केली आहे. मला वाटतं सिंधुदुर्गाचा विकास हा निश्चितपणे होईल, परंतु एक गोष्ट आपल्याला प्राधान्याने बघावी लागेल. आपली गावोगावची घरं आहेत, म्हणजे गावातील जवळपास 50% घरं बंद पडत आहेत, घरामध्ये राहायला पण नाही. गणेश शेट्टी बोलल्याप्रमाणे मुलांची लग्न होत नाहीत, फार मोठ्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. या सर्व माध्यमातून या पुढच्या काळात पत्रकारितेने विचार करणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने सकारात्मक विचार आम्ही तर करतोच आहे, आमचं लिखाणही त्या दरम्यानचं असेल, पण इतरांनी तीच भूमिका घ्यावी अशी माझी एक इच्छा आहे. मधून त्यांनी आत्तापर्यंत केलेले कार्य आणि त्यांना जवळून बघितलेला आपला जिल्हा याविषयी सर्व मांडणी झालेली आहे. भावे सर म्हणल्याप्रमाणे की त्यांनी जेटे सरांचा उल्लेख केलेला आहे, तर मी पहिला प्रश्न इथं जेटे सरांनाच विचारणार आहे की प्रसार माध्यमे आणि प्रसार माध्यमामुळे जे शासनावर आणि प्रशासनावर एक वचक राहतो, त्या तुम्ही ज्या प्रकारे आपल्या लेखनातून समस्यांची मांडणी करता किंवा एखादा विषय लावून हा अनुभव तुमचा कसा राहिलेला आहे? हॅलो, हां, याच्यामध्ये 2 गोष्टी आहेत. एक असं आहे की पत्रकारिता करताना पत्रकार म्हणून स्वतःला प्रेझेंट करण्याच्या नादात गडबडीत अधिकाऱ्यांशी मैत्री होते आणि अधिकाऱ्यांशी एकदा का मैत्री झाली की मग त्यांच्या चुका काढणं कठीण होतं. हां, मला असं वाटतं की पत्रकारांनी जास्त अधिकाऱ्यांच्या जवळ जाऊ नये, लोकप्रतिनिधींच्या जवळ जाऊच नाही, अधिकाऱ्यांच्या जवळ जाऊ नये. थोडंसं लांब राहून पत्रकारिता केली तर जरा स्वातंत्र्य मिळतं आपल्याला. आणि माझा असा अनुभव आहे की ज्या अधिकाऱ्यांना काळं वेळ करायचं असतं ते पत्रकारांपासून दूर राहतात आणि ज्या अधिकाऱ्यांना तुमच्यासारखे आहेत ते जे आमच्याशी मैत्री करतात, कार्यालयाचं दार सर्वांसाठी उघडं असतं आणि तुम्ही जशी आमच्याशी मैत्री करता म्हणजे तुमच्या मनात काही काळं बेरं नाही आहे, ओके, काय जे आहे ते उघड आहे,
मला जो सरकार पगार देतं त्या पगारात मी काम करतो आणि अशी भावना असते. त्यामुळे पत्रकारिता जे पत्रकारांनी अधिकाऱ्यांशी जो वचक ठेवण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही ठेवतो, सगळेच जण ठेवतो, प्रयत्न करतो आपण. आणि पेपर चालवताना मी दैनिकाचा आवृत्ती प्रमुख आहे, इथे वाचक आहे, थोडे खुलेपणाने चर्चा करतो की शेवटी जाहिरात हा जो कंटेंट आहे ह्या इंडस्ट्रीमधला तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो टाळता येणार नाही. एक दैनिक निर्माण करायचं म्हटलं तर त्यासाठी लागणारा जो आर्थिक रसद आहे ती मिळवावी लागते, त्याच्याशिवाय चालत नाही. तुम्ही जो 5 रुपये देता आम्हाला आणि ॲक्च्युली प्रिंटिंग कॉस्ट आहे ती 10-11 रुपये आहे एका दैनिकाची. 8-10-12 पानाचं दैनिक काढलं तर त्याची प्रिंटिंग कॉस्ट म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट ही 12 रुपये आहे आणि तुम्ही आम्हाला 5 रुपये देता, त्यामध्ये एजंटाचे 1 रुपया जातो, राहिले 4. त्याच्यामध्ये हा सगळा खर्च निपटवून निघत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता देखील आम्ही प्रामाणिक पत्रकारिता करतो आहोत. मी या मुद्द्यातून तुम्हाला एक सांगेन की म्हणजे पत्रकारिता आता बदलणार आहे 100%. पत्रकारांची जबाबदारी वाढणार आहे, कारण एआय आलं म्हणजे ती बातमी तयार करतं, एआय हेडिंग देतं, एआय पेजिनेशन करणार, एआय प्रिंट काढून बाहेर तुमच्या हातात अंक देणार. मग पत्रकार काय करणार? बातमी लिहायचा आता पत्रकारांचा प्रश्नच येत नाही. पण एक आहे, पत्रकारिता संपलेली नाही, कारण पत्रकारांना एआयला माहिती गोळा करता येत नाही, ते तुम्हालाच करावी लागणार. म्हणजे कुठे अपघात झाला तर माहिती यायला तुम्हीच पुरवावी लागणार, ट्रॅकवर आणावी लागणार, त्याच्यानंतर एआय आपलं पुढचं काम करणार. त्यामुळे बदलती पत्रकारिता ही बदलणार आहे. आणि आपल्या जिल्ह्याचा विकासाचा जर प्रश्न आहे जो आजचा विषय आहे, कारण आता वेळ झालाय त्यामुळे प्रत्येकाला एकदाच बोलता येतं म्हणून मी सांगतोय. कारण ओळख आपल्याकडे 1 वाजता सुरू झालं आणि पहिली 35 मिनिटं ओळख सांगण्यामध्ये गेली आहे. आता परिसंवादासाठी कमीत कमी वेळेत आपण आवरायचा प्रयत्न करू, कारण 2 वाजले की भूक लागेल मुलांना. तर मुद्दा एवढाच आहे की संपूर्ण जगाचा जर आपण विचार केला मग आपल्या लक्षात येईल की संपूर्ण जगामध्ये भारतीय समाज फक्त 132व्या क्रमांकावर आहे, जो आनंदी समाज. आपल्यापेक्षा 130 देशांमधले लोक भारतीय समाज लोकांपेक्षा आनंदी आहेत. म्हणजे अंतिमतः विकास कशासाठी असतो? अंतिमतः विकासाचं टार्गेट काय आहे? तर माणूस आनंदी असणं. मग आनंदी असण्याची आपण किती नंबरला आहोत? 130व्या क्रमांकावर आहोत. म्हणजे 129 देशातले लोक आपल्यापेक्षा आनंदी आहेत. मग ते आनंदी कसे होतील? त्यांना काय लागतं? घरात असताना त्यांना स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे बागेत, त्यांना शाळेत मुलांना घालण्यासाठी रस्ता पाहिजे, शाळेत शिक्षक पाहिजेत, त्याच्यानंतर तो आजारी पडला तर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर पाहिजेत, चांगले रस्ते पाहिजेत, ज्या बसमध्ये तो बसणार आहे ती बस चांगली पाहिजे. एवढ्या जरी गोष्टी झाल्या तरी जो आनंदी उद्देश आहे तो आनंदी देशाचा उद्देश साध्य होईल. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, आज अमेरिकेचं राष्ट्रीय जे GDP आहे तो जवळपास $30 ट्रिलियन आहे, $29 ट्रिलियन आहे आणि आमचं आहे फक्त $4 ट्रिलियन आहे. त्यांचं दरडोई उत्पन्न जवळपास 60 लाख आहे आणि आमचं दरडोई उत्पन्न 2.25 लाख आहे. सिंधुदुर्गाचं 270 आहे, पण देशाचं बोलतो मी. त्यातनं आपल्या जिल्ह्यामध्ये लक्षात की आपल्या जिल्ह्याची अवस्था किती कठीण आहे. आणि आपल्याला आनंदी देश घडवायचं म्हणजे 3च गोष्टींवर काम करावं लागेल यापुढे पत्रकारांना. या आनंदी देशाचे निकष काय आहेत? एक तर त्याचा 85 वर्ष सरासरी आयुर्मान असलं पाहिजे, नंबर 1. 2, त्याचं वर्षाचं उत्पन्न 60 लाख असलं पाहिजे. आणि 3, सरासरी त्याचं शिक्षण 18 वर्ष असलं पाहिजे. आपण सिंधुदुर्गातले लोक इथे कुठे बसतो बघा, आम्ही 50% पण बसत नाहीये. त्यामुळे आपल्याला पत्रकारांना हे टार्गेट ठेवून पत्रकारिता करावी लागेल, तरच आपण पुढे जाऊ शकू. धन्यवाद. नक्कीच खूप चांगल्या प्रकारे तुम्ही हा प्रेक्षकांना पटवून दिलेला आहे की सर्वात महत्त्वाचं की वृत्तपत्र जेव्हा छापल्या जातं आपण तो 5 रुपये किंवा 6 रुपयाला घेतो, पण त्याची मूळ कॉस्टिंग जी आहे, प्रिंटिंग कॉस्टिंग ही कशी आहे हे जेटे सरांनी सांगितलेलं आहे. मी आता वायंगणकर सरांकडे वळतो की आपला जो विषय आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास आणि प्रसार माध्यमे, ज्याप्रमाणे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब यांनी आपल्या जिल्ह्याचं विकासाचं एक विजन हे तयार केलेलं आहे आणि त्या दृष्टीने पालकमंत्री महोदय आपल्या जिल्ह्याचा विकास घडवणार आहेत आणि त्या दृष्टीने पावले देखील उचललेले जात आहेत. तर सर, आपण दैनिक प्रहारमध्ये काम करता, तर पालकमंत्री महोदयांची भूमिका आणि प्रहारमधून ती भूमिका कशा प्रकारे मांडल्या जाते? थोडक्यात म्हणजे की विकासात्मक ज्या बाबी आहेत, जे पालकमंत्री महोदयांच्या विजनमध्ये आहेत, त्या कोणत्या आहेत आणि तुम्ही त्या प्रहारमधून कशा प्रकारे मांडत आहात? एक गोष्ट अशी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास, पालकमंत्र्यांचं विजन आणि आजवर विकास प्रक्रिया रेंगाळली, हे सगळ्या मुद्द्यांवरती या अनुषंगाने आपल्याला चर्चा करावी लागेल.
मुळात एक गोष्ट अशी आहे की आपणा सर्वांना माहिती असेल की शिरोडा वेळागर जो प्रश्न आहे सर्वे नंबर 39, या सगळ्यातलं मी हा मुद्दा का घेतला, कारण विकासाची जेव्हा आपण चर्चा करतो, पर्यटन जिल्ह्याच्या विकासाची आपण चर्चा करतो, तेव्हा असे मुद्दे वर्षानुवर्ष चर्चेत फक्त का राहतात याचा विचार देखील या व्यासपीठावरती होण्याची आवश्यकता आहे. मग त्याच्यामध्ये जबाबदारी आपली वृत्तपत्र म्हणून किंवा संपादक पत्रकार म्हणून आपली काय राहते, यूट्यूब चॅनल म्हणून काय राहते, या सगळ्याचा विचार भविष्याच्या दृष्टीने करण्याची गरज आहे. गेली किती वर्ष झाली, मला वाटतं एक 32-33 वर्ष झाली असतील त्या प्रश्नाला. जी पहिली मीटिंग झाली ना उदय पंडित, मी तुम्हाला सांगतो, पहिली जी मीटिंग झाली त्या पहिल्या मीटिंगचा मी साक्षीदार आहे. त्या पहिल्या मीटिंगला मी होतो तिथे. काय घडलं ते मला माहिती आहे. माझं म्हणणं असं आहे, असे ज्यावेळी प्रश्न निर्माण होतात, राजकीय पक्ष राजकीय नेते त्यांच्या पद्धतीने राजकारण करत राहतील, परंतु सिंधुदुर्गातील जनतेने देखील सकारात्मक दृष्टिकोन आपला निर्माण करण्याची फार मोठी गरज आहे, फार मोठी आवश्यकता आहे. मगाशी आपण म्हटलात पालकमंत्री नितेश राणे, त्यांचं विजन खूप मोठं आहे. अनेक प्रश्नांच्या म्हणजे आज जे काही गेल्या 2-4 महिने त्यांना झाले असतील, 6 महिन्यामध्ये त्यांनी जे काही प्रश्नांना जे सोडवण्यासाठी जे प्रयत्न केले आहेत, त्या प्रश्नांमध्ये वृत्तपत्र म्हणून आपण काय भूमिका बजावणार आहोत हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. होतं असं कोकणामध्ये, म्हणजे हा केवळ सिंधुदुर्गाचा विषय नाही आहे, तर कोकणामध्ये कोणताही प्रकल्प किंवा सकारात्मकतेने आपण विचारच करायचा नाही का, हा जो एक दृष्टिकोन आपल्यामध्ये आलेला आहे, तो खरं तर कोकणाला खूप आतापर्यंत तरी बॅकफुटवरती आणण्याचा प्रयत्न केला. आपण काय करतो की राजकारणी म्हणून प्रत्येक गोष्ट त्या चष्म्यातून किंवा त्या पटडीतून पाहण्याचा प्रयत्न करतो, तर तो आपण सर्वांनी नागरिक म्हणून ग्रामस्थ म्हणून तो चष्मा बदलण्याची गरज आहे. राजकारण राजकारणाच्या जागी राहील, पक्षीय स्तरावरती जे निवडणुका असतील ते त्यांच्या पद्धतीने जरूर लढतील, पण त्याच्या पलीकडे जाऊन विकासाचा विचार आपण करणार आहोत की नाही, की प्रत्येक वेळी कोणतरी ज्या पद्धतीने मांडणी करतं. सिवलसारखा प्रकल्प आज होऊ शकला नाही. का नाही होऊ शकला? आता अनेक लोक की नाही स्टेटमेंट करतात, पत्रकं काढतात की नाही किनारपट्टी विकली गेली. अरे कोणाला विकली आहे? घ्या शोध. कोणाला सिवलमध्ये प्रोजेक्टमध्ये जमिनी कोणाच्या आहेत, शेट्टी कोण आहेत, कोणी आणले आहेत, घ्या शोध ना त्याचा. त्यावरती लिखाणही व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण हे पोटतिडकीने मी एवढ्याचसाठी बोलतो, या प्रकल्पाच्या संदर्भाने देखील मी फार जवळून पाहिलेलं आहे. 100 कोटीची तरतूद आताचे विद्यमान अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी त्यावेळी केलेली आहे. 2006-07 मधली गोष्ट आहे. आज तो ड्रीम प्रोजेक्ट आपल्याकडे येऊ शकला नाही. काय येऊ शकला नाही? काय लोकांचा बुद्धिभेद होतो? मला असं म्हणायचं आहे, या ठिकाणी शिकला सवरलेला शिक्षण घेतलेले लोक आहेत सिंधुदुर्गामध्ये, का विचार करत नाहीत? पॉझिटिव्ह थिंकिंग आपण कधी आणणार आपल्यामध्ये? ती आणली जात नाही. सकारात्मकतेने विचार केल्यानंतर 100% चित्र बदललेलं आपल्याला पाहायला मिळेल. नितेश राणेंचं एक विजन आहे सिंधुदुर्गामध्ये रोजगाराच्या संधी. माझं म्हणणं असं आहे, रोजगाराच्या संधी आणताना ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे ना, म्हणजे ज्या लोकांना वाटतं की या ठिकाणी प्रकल्प नको, जे प्रकल्प नको म्हणतात त्यांनी दुसरे कोणते प्रकल्प यावेत किंवा आणावेत त्यासाठी त्यांनी कधी प्रयत्न केलेले तुम्ही पाहिलेत? मी या ठिकाणी राजकीय कुठल्या पक्षाचा, मी तर बिलकुल कुठल्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही किंवा होणारही नाही, परंतु अत्यंत तटस्थपणे तुम्हाला सांगतो, कधी ह्या गोष्टींचा विचार आणि चर्चा आपण करणार आहोत की नाही, की आपण फक्त नाही अरे त्याने विरोध केला म्हणून चला, किंवा ते कोण पिंटो साहेब काहीतरी एखादी मांडणी करतायत म्हणून मी विरोध करायचा. हे जी भूमिका आहे ही बदलण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं उद्या कुठल्याही नेत्याला खूप चांगलं काम करावं असं जरी वाटलं तरी देखील जे पाठबळ आणि सकारात्मक दृष्टिकोन जनतेचा पाहिजे तो आवश्यकच आहे. जोपर्यंत या दृष्टिकोनातून आपण विचार करणार नाही तोपर्यंत कोणाच्या मनात जरी काही असलं तरी स्वप्न ही स्वप्न राहतील. ती सत्यात उतरवण्यासाठी, तो विचार आणण्यासाठी
सगळ्या जनतेने देखील त्या पद्धतीने विचार करण्याची आवश्यकता आहे. आपल्याकडे होतं काय माहिती आहे, अखंड कोकणामध्ये कुठल्याही प्रकल्प घ्या तुम्ही, कुठलाही प्रकल्प समोर ठेवा, सीवर्ल्ड सारख्या प्रकल्पामध्ये काय विरोध करण्याची आवश्यकता होती, काय कोणी त्या ठिकाणी देखील जे पहिला नारळ फोडला त्याला देखील मी साक्षीदार होतो. ज्यांनी नंतरच्या काळात विरोध केला ते तिथे श्रीफळ वाढवायला होते, हे मी या जाहीर व्यासपीठावरून आज सांगतो. मग का विरोध झाला याचा विचार जनतेने कधी केला का? कोणाच्या जमिनी गेल्या आहेत, काय घडलंय? ज्या माळरानं चिपीचा विमानतळाचा मुद्दा आहे, ज्या चिपीच्या विमानतळावरती अखंड खडकाळ सगळा प्रदेश आहे, त्या ठिकाणी प्रकल्प होताना देखील ज्या पद्धतीने विरोधाची मांडणी झाली, त्या विरोधाच्या मांडणीमध्ये देखील आपण कुठे आहोत, का विरोध आपण, हा जो सगळा, हे बघा, संघर्ष हा माझं म्हणणं असं आहे, लाट्याकाट्या घेऊन संघर्ष होणारा नाही आहे. या ठिकाणी वैचारिक संघर्ष आहे, तो विचाराची मांडणी झाली पाहिजे. त्या ठिकाणी विचाराची मांडणी करून हे लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत किंवा जे काही प्रश्न आहेत ते देखील दूर करण्याची जबाबदारी 100% राज्यकर्त्यांची आहे, शासनकर्त्यांची आहे, अधिकाऱ्यांची आहे. काही प्रकल्पांमध्ये असंही होतं, अधिकारी थेट जातात जमीन संपादन करायचे. मला असं वाटतं ज्या गावामध्ये ज्या भागामध्ये अधिकारी जाणार आहेत त्या भागामध्ये अधिकाऱ्यांनी तत्पूर्वी ग्रामस्थांशी बोलून स्पष्टीकरण केलं पाहिजे. हा प्रकल्प येणार आहोत आहे, त्याच्यातून ह्या जमिनी जाणार आहेत, त्याच्यातून हा तुमचा फायदा होणार, फायद्या तोट्याची मांडणी आपल्याला करावीच लागेल. त्याशिवाय विकासाचा विचार पुढे जाणार नाही असं मला वाटतं. नक्की सर, खूप सकारात्मक पत्रकारिता याविषयी वैंगणकर सरांनी खूप छान माहिती दिलेली आहे. आता मी सामंत सरांकडे येतो की सर, निष्पक्ष बातमीदारी आणि ते करत असताना येणाऱ्या मर्यादा, हा जो एक घटक आहे किंवा ही जी बाब आहे, तर याविषयी आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करत असताना आलेला अनुभव याविषयी सांगा. पहिल्यांदा आपण ज्या जिल्ह्यात राहतो तो दर्पणकारांचा जिल्हा म्हणून आपण सन्मानाने मिरवतो. दर्पण म्हणजे आरसा. तू जर आरसा स्वच्छ नसेल तर त्यातली प्रतिमा सुद्धा तशीच आपल्याला दिसणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की प्रत्येक पत्रकाराने आधी स्वतःचा आरसा स्वच्छ ठेवला पाहिजे, म्हणजे जसं आपण बघतोय तसं दिसतंय किंवा तो स्वच्छ ठेवला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता तुम्ही जे म्हणताय की सत्य मांडत असताना अडचणी येतात वगैरे, हे सगळं खरं आहे. बऱ्याच वेळा जसे संतोषजी बोलले की विकासाचे मुद्दे येतात, एखादा उद्योग येतो, त्या उद्योगाला आपल्याकडे सुरुवात होते की सुरुवातच उद्योग आला रे आला की पहिल्यांदा संघर्ष समिती स्थापन होते. समन्वय कधी होतच नाही, तो खूप उशिरा होतो. आपल्याला ती सुरुवात करावी लागणार आहे की आता समन्वयातनं हे सगळं, म्हणजे समन्वयाच्या दिशेने आपल्याला जावं लागणार आहे. संघर्ष समित्या आता कित्येक आल्या गेल्या, पण प्रत्यक्ष वास्तवात काय झालं नाही. सगळ्यात शेवट आपल्याला लक्षात येतं हे कुठलं तरी एक राजकीय कारस्थान असतंय, हे आपल्याला समजतंय. मुळात ज्यावेळी आता अशी परिस्थिती कोकणात आहे की एखाद्या प्रकल्पाच्या बाजूने आपल्याला माहीत असताना सुद्धा, सत्य म्हणून माहीत असताना भूमिका ज्यावेळी आम्ही घ्यायला जातो त्यावेळी वाचक म्हणा, लोक म्हणा, विरोधक म्हणा, हे सगळ्यांची प्रश्नचिन्ह निर्माण झालेली असतात. अरे हा प्रकल्पाच्या बाजूने आहे, बहुतेक याला पाकिटं पोचलेली असणार. आणि सोशल मीडियावर तर आता कोणीही व्यक्त होऊ शकतं. पॉलिटिकल लोक थोडं, मग आता समजा एका पक्षाने काहीतरी प्रोजेक्ट आणला असेल, खरं म्हटलं तर यात लोकांचा काहीच दोष नसतो. मी अजिबात मानणारा नाही की कोकणातल्या लोकांना प्रोजेक्ट नको, हे शक्यच नाही आहे. जर असं असतं तर कुठे रेल्वे आली असती, असं असतं तर कुठे एवढे 4 लेन सारखे मोठे प्रोजेक्ट झाले असते. हे सगळं जे घडवतं त्याच्या मागची एक वेगळी यंत्रणा असते. सत्ताधाऱ्यांनी एखादा प्रोजेक्ट आणला तर विरोधक असतात, ते मागणं सूत्र सोडत असतात, हलवत असतात की विरोधक उभे करणं, कोणतरी माहितीच्या अधिकारातून पत्रकार काढणं, पर्यावरणवादी असे लोकांना आणून सोडणं. आणि लोकांना कसं जरा विरोधातलं सांगितलं की पटकन पटतं.
आणि नंतर आपण ज्यावेळी खरी भूमिका मांडायला जातो त्यावेळी मग आपल्यावर पण संशय व्यक्त केला जातो. इन केस आपल्या इकडेच नाही की आपल्या प्रेस, आपण ज्या वृत्तपत्राचं काम करतो तिकडे पत्र जातात वरिष्ठांना, हा तुमचा माणूस मॅनेज झालेला आहे, अमुक आहे, याने एवढे पैसे घेतले, तेवढे पैसे घेतले. दोडामार्गचा अनुभव आहेच. काही दिवसापूर्वीची घटना, काही रिपोर्टर आमचे तिकडे फक्त अनधिकृत उत्खननाचा विषय चालू होता, बघायला विचारायला गेल्यानंतर त्यांच्यावर अंगावर धावून आले ती लोक, त्यांचे मोबाईल फोडले गेले वगैरे वगैरे सगळं झालं. त्यावेळी वृत्त सगळ्या आपल्या पत्रकारांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तक्रार नोंदवल्यानंतर पहिल्यांदा त्या जे करणारे लोक आमच्याकडे आले. म्हणजे मी संपादक म्हणून काम करतोय, मला फोन आला, तुमचा रिपोर्टर 25 लाखाची मागणी करत होता. असं कधी आजपर्यंत, आणि आम्ही काम करताना आमच्या सहकार्यांवर विश्वास असतो, माहीत असतं, कारण आम्ही पण ग्रासरूटवरनं वर आलेलो असतो. समजा ठीक आहे, मी जिल्ह्यात काम करतोय, माझा रिपोर्टर कुठे पैसे मागेल, काय काय मला माहीत असतं. पण ज्यावेळी वरिष्ठ बसतात ना वरती, त्यांना काही कल्पना असतात, अनेक आवृत्त्या चालवत असतात. अशा वेळी हा वर पत्र गेल्यानंतर आम्हाला आमची नोकरी पण सांभाळायची असते. अशा वेळी ती एक पण भीती असते ना, सत्य मांडायला जातो आणि हा रोष घेतोय. विकास सत्य कुठलं असू नये. मला माहित आहे की मी ज्यावेळी शोध पत्रकारितेच्या अगदी याच्यावर होतो त्यावेळी मी एक स्टिंग ऑपरेशन केलेलं. विश्राम बाबा जो बोंदुगिरी करत होता त्यावेळी माझा जीव धोक्यात घालून मी 3 दिवस त्याच्या मठात होतो. सगळं विथ फोटोग्राफ्स, विथ पुराव्या सकट सगळं मी बाहेर आणलं गेलं. त्याच्यानंतर त्याच लोकांनी माझ्यावर 4 केसेस टाकल्या, मी आणि माझ्या संपादकांवर. आणि आम्ही दोघे 8 वर्ष त्या कोर्टाच्या फेऱ्या मारत होतो. आणि त्याच्यातनं आमची चांगली मुक्तता, कोर्टाने आम्हाला चांगले रिमार्क्स दिले वगैरे वगैरे. ठीक आहे, पण हे जे प्रामाणिक ते कशासाठी करतं, माझं काय त्याच्यात इंटेन्शन होतं? माझं एवढंच की आपल्या समाजातली लोक त्या बुवाच्या त्या अंधश्रद्धेला बळी पडू नये, अतिशय पिळवणूक चालू होती. लोक काय करतात, फक्त बातमी वाचतात, चांगलं अरे वा वा शाबासकी देतात, पण त्याचे जे काय भोगायचं असतं ना, ते सोपी गोष्ट नाही आहे. 1 दिवसाचा पेपर असतो, पण एखाद्या बातमी मागचे एफर्ट्स काय असतात. आता हे जे दोडामार्ग मधलं झालं, ते जे सगळे पत्रकार आहेत बिचारे, ग्रामीण भागातले रिपोर्टर आहेत, तर केवढा प्रेशर त्यांच्यावर, केवढी बदनामी, काय हे जे आहे पत्रकारांना सहन करावं लागतं. ही सोपी गोष्ट नाहीये. मला माहित आहे, मला जेवढे चांगले म्हणणारे असतात ते असे बरेच असतात की मागणं आम्हाला टीका करणारे, पैसे खातात, हे मग अमुक मॅनेज झालेले आहेत, हे खूप चालतंय. हे सगळं करत करत आम्हाला पुढे जावं लागतं. पण मी मगाशी तुम्ही जे सांगितला की लोकांनी बदललं पाहिजे, संतोषी, त्याच्यात मी थोडा फरक पडतोय की लोकांची जी मानसिकता जी आहे ती बदलण्याची जबाबदारी आमची आहे. हे पण सगळं सहन करून ते करावं लागतं. मी तो प्रयत्न करत असतो की आमचा पेपर प्रयत्न करत असतो. बऱ्याच वेळा काही पेपरना म्हणजे शेवटी मॅनेजमेंट कोणाची असते काय, हे वेगवेगळे प्रश्न असतात. कोण पेपर चालवतो का, म्हणजे आम्ही हतबल असतो त्यावेळी. पण तरी देखील मोठे नसतील पण छोटे प्रयत्न आमचे चालू असतात. वरचं मोठं काय करायला म्हणजे आम्हाला जमत नाही. मोठमोठे प्रोजेक्ट त्याला सपोर्ट करायचा की विरोध करायचा, पण छोटी मोठी कामं करत असतो. पत्रकाराचा विकासाला विरोध अजिबात असू नये. विरोध असावा की एखादा प्रकल्प, विकासाला म्हणण्यापेक्षा प्रकल्पाला विरोध असू नये, पण प्रकल्पापासून जर पर्यावरणाचा खराच ऱ्हास होत असेल तर त्याला विरोध जरूर करावा. मी फक्त 2 छोटीशी उदाहरणं सांगतो आणि संपवतो. रत्नागिरीमध्ये मी रत्नागिरी एडिशन बघतोय. चिपळूणमध्ये गरडा केमिकलचा प्रोजेक्ट आहे. त्यांनी तो प्रोजेक्ट आणला, केमिकलचा प्रोजेक्ट, त्याच्यात जवळपास 700-800 लोकांना रोजगार मिळाला चांगला. पण त्या रोजगार करत असताना त्यांनी काय केलं की त्यांनी जे केमिकलचं पाणी आहे ते ना समुद्रात सोडलं, त्यांनी बोर केले संपूर्ण त्या परिसरांमध्ये कातळावर, आणि बोर करून भरपूर बोर केले आणि बोर करून प्रेशरने भूगर्भात पाणी सोडलं जे केमिकलचं. त्याचा परिणाम असा झाला की सगळ्या आजूबाजूच्या दशकृषीतल्या लोकांच्या विहिरी प्रदूषित झाल्या. मला सांगा की 800 लोकांना रोजगार मिळतो म्हणून त्याला सपोर्ट केला पाहिजे का? तर
त्याला विरोध केला पाहिजे. प्रकल्प राहू दे, पण ते तू तसं करू नको, त्याच्यात काहीतरी पर्याय तू केला पाहिजे. रत्नागिरीत असे आणखीन काही केमिकलचे प्रोजेक्ट आहे ज्याचं दूषित पाणी समुद्रात सोडलं जातं. आम्ही म्हणतो खरं तुम्ही हजारभर लोकांना रोजगार देतात, पण त्याचबरोबर हजारभर मच्छीमार विस्थापित होतात, ते उघड्यावर येतात, हे बघायला हवं. हा बॅलन्स ठेवायला पाहिजे. याचा अर्थ प्रकल्पच नको असं नाही. बरंच आहे मायनिंगला आम्ही विरोध करतोय, पण मायनिंग चांगलं मायनिंग सुद्धा करता येतं. हे माइन ओनर ऐकत नाहीत खरं आहे, पण अशा पद्धतीचा प्रेशर जर केला, कारण आता जर आपण क्रशरना, आता जर आपण इकडची मातीच काढायला दिली नसती तर कुठला चौपदरी आपल्याला रस्ता भोगायला. आता अगदी 25 मिनिटात या खारेपाटण पासून दोडामार्गपर्यंत आपण आरामात पोहोचतो. एवढा सुंदर रस्ता आला आणि त्या अनुषंगाने विकास किती झपाट्याने येतो. पण जर आपण क्रशर लावायलाच दिले नसते, जर आपण माती काढायलाच दिली नसती, तर कुठला अजूनही कोकण, अजूनही आम्ही हायवेने खड्ड्यातूनच फिरत राहिलो असतो. तर मला वाटतं की अशा ज्या काही गोष्टी आहेत चांगल्या, त्याला सपोर्ट करायला आपण. हा सपोर्ट करताना आम्हाला मात्र निश्चितपणे तारेवरची कसरत करावी लागते, हे पण लक्षात घ्या. धन्यवाद. नक्कीच सर, खूप चांगल्या प्रकारे आपण मुद्दा मांडलेला आहे. आता मी तोरसकर सरांकडे येणार आहे की तर शोध पत्रकारिता आणि आपल्या जिल्ह्यात तुम्ही काम करत असताना शोध पत्रकारिता याविषयी आलेला अनुभव हे तुम्ही प्रेक्षकांना सांगा. शोध पत्रकारिता अनुभव मला 1990-91 सालामध्ये आला. मी सर्वप्रथम पहिल्यांदा असं सांगेल की आत्ताचे जे राजकारण आहे किंवा समाजकारण आहे 3 टप्प्यातलं मी अनुभवलेलं आहे. 1985 ते 1995 हे समाजवाद्यांचं राजकारण होतं. त्याच्यानंतर 95 ते 2005 समन्वयाचं राजकारण होतं आणि 2005 नंतर आता जे चालू आहे हे संघर्षाचं राजकारण चालू आहे असं मी मानेन. कारण याच्या मागची भूमिका अशी आहे की त्या काळातलं जे राजकारण होतं ते सगळ्यांना एकत्रित घेऊन चालणार होतं. आता जे राजकारण चालू आहे हे माझ्या प्रती चाललेलं राजकारण अशी प्रत्येकाची भूमिका आहे. मग अशा भूमिकेतून काही गोष्टी जे आत्ता वांगणकर साहेबांनी सांगितले किंवा सामंत साहेबांनी सांगितले, तर ते तसं राजकारण आता होणार नाही किंवा विकासात्मक ज्या गोष्टी आहेत ते करायला गेले की संघर्ष हा होणारच. कारण आता राजकारणच हे संघर्षाचं झालेलं आहे असं मी मानतो. माझ्या ह्या 40 वर्षाच्या पत्रकारितेला माझा कट्टर अनुभव आहे की त्या काळातले जे राजकारण होतं आणि आताचे जे राजकारण आहे, त्यामुळे आता जे चिलवन साहेब म्हणतायत की सिंधुदुर्ग विकासाची भूमिका बदलणार आहे की नाही बदलणार आहे आणि माध्यमं काय बदलू शकतात, तर माध्यमांच्या हातात आता काय राहिलेलं नाही आहे. माध्यमं कुठलंही समाजकारण किंवा राजकारण किंवा विकासात्मक भूमिका बदलू शकत नाही. कारण आत्ताचे जे राजकारण झालं आहे हे संघर्षाचं आहे. एकाने ते राजकारण चांगल्या पद्धतीने किंवा कुठलाही विकासाचा प्रकल्प आणला तर दुसरे लोक त्याला विरोध करणारच आहेत. हे आता थांबणारं नाही असं मला ह्या गेल्या 10-15 वर्षातलं राजकारण मी जवळून पाहिलं आहे. आता मुद्दा आहे चिलवन साहेबांनी मला सांगितलेला की मी काय लिहिलं त्याच्यातून मला आलेला अनुभव. 1990-91 मध्ये जिल्हा परिषदमध्ये पंप घोटाळा झाला, लघु पाटबंधारेचा पंप घोटाळा. सगळ्यात मोठा तो घोटाळा झालेल्याचं प्रकरण उघडकीस त्यावेळी दैनिक गोमंतक आणि दैनिक तरुण भारत अशी 2च मोठी वृत्तपत्र एकमेकाच्या संघर्षाच्या बातम्यांमध्ये होती. त्यावेळी शोध पत्रकारिता काय असेल ही दोनही वृत्तपत्र त्याच तकडीने लिहित होती. त्या बाजूने माधव कदम होते, या बाजूने आम्ही होतो. म्हणजे अशा पद्धतीने होतं. आणि 1990-91चा जो पंप घोटाळा, जिल्हा परिषद लघु पाटबंधारेचा पंप घोटाळा होता, हा सलग 20 दिवस मी मालिका चालवली होती. उद्याच्या अंकात वाचा, उद्याच्या अंकात वाचा असं म्हणजे नव्हे. पण त्याच्या मागचा सूत्रधार कोण होता हा कोणालाच माहीत नव्हता. म्हणजे मी जरी ती बातमी छापत असलो तरी मला माहिती देणारा माणूस होता आणि तो माणूस शेवटपर्यंत मी कधीही कोणाला सांगितला नाही. त्या काळात माधवरावांनी पण माझ्याकडे येऊन अनेक वेळा आम्ही चहा पिऊन, अरे तुझा सूत्रधार कोण आहे तो मला सांग. सॉरी, तो सूत्रधार कळणार नाही. कारण काय आहे 2 पेपरमधला जो संघर्ष आहे, म्हणजे त्या काळात तरुण भारत पुढे आहे की गोमंतक पुढे असं ते 2 वृत्तपत्रामधला होता. आमच्या व्यक्तिगत संघर्ष नव्हता. मग ती मालिका आम्ही शेवटपर्यंत नेली. त्याच्यानंतर मोठा प्रोपगंडा झाला. जिल्हा परिषद आणि आयुक्तांपर्यंत तक्रारी गेल्या
आणि एक दिवस चौकशी समितीने त्या काळात मला जिल्हा परिषदने एक नोटीस पाठवली आणि आमच्या पेपरला पाठवली आणि त्या काळात एक नोटीस आली घरी. मी बघितलं हे तुम्ही लिहिलं त्याचे सबळ पुरावे सादर करा. आता सबळ पुरावे सादर करणं ही पत्रकारितेतलं कामच नाही. म्हणजे मी माझ्या इव्हन एखाद्या शोध ह्याच्यातून मी लिहिलेला रिपोर्ट आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खुलासा करा, पण मी त्याचे पुरावे सादर करण्यास मी बांधील नाही. मग आमच्या पेपरला संपादकांना गेला, त्यावेळी चंद्रकांत घोरपडे संपादक होते. मग संपादकाने मला टेलिफोनवरून सांगितलं, त्यावेळी कसे मोबाईल नव्हते, माझ्या घरचा टेलिफोन होता आणि गोमंतकचा होता आणि आम्ही तर त्या काळात ऑफिसही नॉमिनल होती. आमचं गोमंतकचं तोरताशी ऑफिस सुरू झालेलं होतं आणि तरुण भारतचं होतं. मग त्या टेलिफोनवरूनच फक्त संभाषण होतं. आणि एक दिवस कोकण आयुक्त त्यावेळी मला आठवतं गणेश ठाकूर होते आणि इथे जिल्हा परिषदचे CO ननी पटेल होते. आणि जिल्हा परिषदचे च्या वतीने ज्यावेळी एक दिवस सकाळी 10 वाजता माझ्या घरी लालदिव्याची गाडी आली आणि त्याच्यात आपले आरवी नाईक कणकवलीचे ते त्यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षांचे PA होते आणि गणेश ठाकूर ह्या चौकशीसाठी आले होते आणि माझा जबाब त्यांना घ्यायचा होता की तुम्ही हे लिहिलं कशा अनुषंगाने लिहिलं असं आहे. तर मग त्याच्या अगोदर मला हिंट दिलेली होती, पण मी त्यावेळी माझ्याकडे कुठलीही गाडी नव्हती. त्यावेळी मी सायकलने कुडाळला यायचो, पिंगोळी टू कुडाळ सायकलने प्रवास, पत्रकारितेच्या कुठल्याही क्षेत्रात आम्ही त्यावेळी सायकलने प्रवास करायचो. मग त्या काळात ननी पटेलांनी ची जी गाडी जिल्हा परिषद लालदिव्याची गाडी माझ्या पिंगोळीच्या घरी आली, त्यावेळी आमच्या घरी विचारले काय भानगड केलीस तू. तर मलाही माहिती नाही म्हटलं, कारण मला काय तेवढं ज्ञान नव्हतं. आम्ही नवीनच 5-6 वर्ष पत्रकारितेत झाली होती. घरी गाडी आल्यानंतर मला आरवी नाईक घरी आले त्या गाडीतून आणि मला म्हणाले तुम्हाला जिल्हा परिषद ऑफिसला बोलवलं आहे. कशाला हो? नाही जबाब द्यायचा आहे. तर म्हटलं मी कसं येऊ आता जबाब, माझी म्हटलं सायकल आहे. नाही गाडी आणली आहे लालदिव्याची तुमच्यासाठी. अरे लालदिव्याची गाडी, मी घालतो तो लालदिव्याची गाडी बाहेर. नाही तुम्ही बसा. पण घरी आमच्या आईला खात्री वाटेल का, त्यावेळी असा समज होता की लालदिव्याची गाडी पोलिसांचीच असायची. पोलिसाला पकडून घेऊन चालले आहेत कुठल्या तरी या पंप घोटाळ्यात. आणि मग त्यावेळी असं कळलं की ठीक आहे, आरवी नाईकने घरी येऊन आम्हाला आमच्या आईला सांगितलं मी यांना नेणार ना तसं आणून सोडणार. मग ठीक आहे, मग मला गाडीतून त्यांनी नेलं. बघितलं तर गणेश ठाकूर होते आयुक्त. माझ्या मुलाखती म्हणजे मला विचारलं की तुम्ही सोर्स कुठून काढला, काय आलं असं. मग मी त्यांना माझे ज्या सोर्स होते त्यातले थोडे सोर्स सांगितले. माझे त्यांनी अगदी चांगली बडदास्त केली, काजूगर चहा बी सगळं. नंतर दुपारी लालदिव्याच्या गाडीतून जेवायला हॉटेलमध्ये आणि ते सगळं करून मला घरी नेऊन सोडलं त्यांनी. पण ह्या सगळ्या प्रकरणानंतर त्या चौकशी घोटाळ्यातून जे अधिकारी होते त्यांच्यावर कारवाई झाली, निलंबनाची कारवाई झाली. आणि त्यानंतर म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण सोर्सने बातमी लिहितो, त्या बातमीमध्ये घोटाळा होतात आणि त्याची इत्थंभूत माहिती जर दिली असेल तर 2 जे कॉन्ट्रॅक्टर होते त्या 2 कॉन्ट्रॅक्टरपैकी दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टर माझा सोर्स होता. ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या बाजूने होता, पण दुसरा ज्या कॉन्ट्रॅक्टरला ते काम मिळालं नव्हतं तो माझा सोर्स होता. आणि ती मालिका मी 20 दिवस चालली आणि त्या प्रकरणामध्ये आम्ही थोडं पुढे आलो. कारण पण ठीक आहे, चांगला रिपोर्ट शोधून काढून एखाद्याला शिक्षा झाली हे सगळ्यात महत्त्वाचं त्या काळातलं होतं. म्हणजे सांगायचा मुद्दा असा होता की त्यावेळी राजकीय हस्तक्षेप या कुठल्या विषयात नव्हता. पण आजच्या गोष्टीत कुठल्या विषयात जरी आपण बातमी लिहायला गेलो तरी त्याच्यात सगळ्या बाजूने हस्तक्षेप असतो. तेव्हा ना त्यापेक्षा मी पुढे म्हणेन की संपादकाकडून ही बातमी थांबव असा मेसेज येतो. बस झाला आता त्याचं, कारण आमच्या आता लोक सगळे हुशार झाले, थेट संपादक असं ते झालेलं आहे. म्हणजे बातम्या जर थांबवायच्या असतील, शोध पत्रकारिता समाजावर अन्याय होत असेल अशी तुम्ही बातमी जर आज लिहिण्याचा प्रयत्न केला तरी ती कालांतराने थांबवावी लागतेच, कारण त्याला मर्यादा आहेत. या सगळ्या आता जे मगाशी न्यूजपेपरची चर्चा आली, 5 रुपयाच्या पेपरमध्ये काय होत नाही, 12 रुपये खर्च येतो, 15 रुपये खर्च येतो. व्यवस्थापन आपल्यावर जाहिरातीच्या माध्यमातून टार्गेट ठरवून दिलेलं असतं. आज आपण सगळे इथे बसलेलो आहोत, सगळ्यांना टार्गेट आहे. कुठलाही असा आवृत्ती प्रमुख नाही, त्या काळात टार्गेट हा विषयच नव्हता. म्हणजे आम्ही ज्यावेळी फॅक्सने बातम्या पाठवतो त्या काळात टार्गेट विषय नव्हता. त्या काळात बातम्यांचा सोर्स आणि पेपर वाढवणं. आज संपादक मालकाची भूमिका आहे, पेपर वाढला नाही तरी चालेल
पण बातमीदारी करताना काळजीपूर्वक बातमी करा, कोणाचाही हे संबंध बिघडता कामा नये, ही भूमिकेने चाललेलं आहे. जाहिरात हा सोर्स महत्त्वाचा आहे. पुढारीमध्ये मी अनेक वर्ष काम केलं आहे. आता जेठे साहेब आहेत, त्यावेळी मालक आम्हाला मिटिंगला गेल्यानं सांगायचे, नाही ती जाहिरात छापा, बातम्या नसल्या तरी फुल पेज जाहिरात असली पाहिजे. कारण कुठलाही कॉलम फुकट जाता कामा नये, त्याला पैसे पडतात. ही ज्यावेळी भूमिका आली त्यापासून पत्रकारिता सुद्धा, आता आम्ही काही लिहायचं म्हटलं मला वाटलं, पण हात आखडते घ्यावे लागतात. मग पत्रकारितेचा काही अंशी आपण म्हणतो चौथा स्तंभ आहे, पण चौथ्या स्तंभाला सुद्धा ह्या राजकीय ह्याच्यामुळे थोडं दबावाने भूमिका घेऊन राहावंच लागतं. आता त्यानंतर राहिला विकासात्मक प्रश्न. आता घाट माथ्यावरचा जो विकास होतो, नाही असं नाही, त्यांची या सगळ्या इन्व्हॉल्वमेंटमध्ये एकत्रित करण्याची भूमिका असते. सगळे राजकीय लोक एकत्र असतात. हे मी कोकण प्रांत सोडून घाटावर बघितलेलं आहे. घाटावरचे लोक समाज आणि विकास कामात एकत्रच असतात. हे वांगणकर साहेब सुद्धा मान्य करतील. पण आपल्याकडे कोकणी माणूस नाही. राणेसाहेब करत आहेत ना, मग आम्ही करूच देणार नाही, किंवा आणि कोण करत असेल तर आम्ही, ही भूमिका घेऊन जर आपण राहिलो म्हणजे लोक राहत नाही, राहतात राजकारणी. कारण काय होतं, त्यांनी त्याचं श्रेय मिळवता कामा नये या भूमिकेशी काही राजकारणी लोक असतात आणि ते ह्या सगळ्या गोष्टी उतळवून लावतात आणि त्याच्यामुळे असा परिणाम होतो की विकासाच्या गोष्टीत आपल्याला अगदीच माघार घ्यावी लागते. आणि आज सिंधुदुर्ग म्हणा, कोकण म्हणा, विकासात्मक भूमिकेत थोडा माघार आहे. यामागची कारण हे असं आहे. धन्यवाद. पहिल्या बातम्या लावा, जागा मिळाल तर जाहिरात लावा असं सांगतात. त्यांनी 1990 पासून बदललेलं स्वरूप असं सांगितलेलं आहे. नक्कीच सर खूप चांगली माहिती दिली. 1990 साली तुम्ही करत असलेली शोध पत्रकारिता याविषयी सांगितलेलं आहे. आता मी शिवप्रसाद देसाई सरांकडे येणार आहे. सर, आपण जेव्हा जिल्ह्याचा विकास आणि पत्रकारिता हा मुद्दा, ह्या विषयावर आपण बोलत आहोत, तर शाश्वत विकास आणि पत्रकारिता आणि त्यामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा आणि तुम्ही करत असलेली पत्रकारिता याची सांगड कशा प्रकारे घालाल? नमस्ते. ॲक्च्युअल सिंधुदुर्गाची जी पत्रकारिता आहे त्याला एक वेगळा एक दर्जा आहे किंवा वेगळा इतिहास आहे किंवा एक वेगळी परंपरा आहे. मगाशी चर्चा झाली की बाबूराव पराडकर हिंदी पत्रकारितेचे जनक, बाळशास्त्री जांभेकर मराठी पत्रकारितेचे जनक हे मूळ सिंधुदुर्गातले आहेत. पण आज ज्यावेळी विकासात्मक पत्रकारितेचा विचार करतो त्यावेळी आम्ही आमची पत्रकारिता योग्य दिशेने करतो आहोत का या प्रश्नाचं उत्तर मला तरी नाही असं मिळतंय. म्हणजे मी त्या सिस्टीमचा भाग असून सुद्धा मगाशी मुद्दा आला की ॲक्च्युअल 25 वर्षामध्ये कुठची बातमी थांबवा म्हणून मला निरोप नाही आला, पण ओव्हरऑल जी पत्रकारिता आहे त्या संदर्भातलं समाधानी मी का नाही आहे त्याची मी मांडणी करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून सरांनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करतो. ॲक्च्युअल पत्रकारिता जी आहे त्याचे वेगवेगळे टप्पे आहेत. म्हणजे मराठी पत्रकारिता किंवा एकूणच प्रिंट मीडियाची जी आतापर्यंतचा जो इतिहास आहे त्याचे टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण विचार केला तर एक मोठो किंवा एक उद्दिष्ट घेऊन पत्रकारिता होती की भारताला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून. मग त्याच्यासाठी अनेक वृत्तपत्र तयार झाली आणि उभी राहिली. केसरी, मराठापासून अगदी सकाळ हे आमचं 1932ला सुरू झालेलं दैनिक आहे. मग त्याच्या आधी अनेक वृत्तपत्र होती आणि त्यांनी ज्यावेळी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी त्या वृत्तपत्रांचं काम संपलं. त्याच्यानंतर नवीन जी गरज होती ती भारताचा विकास किंवा भारताचा पर्यायाने त्या भागाचा विकास अशा पद्धतीची गरज होती आणि ती डेव्हलपमेंट पत्रकारिता, डेव्हलपमेंटची जी विकासात्मक पत्रकारिता ही आताही चालू आहे. मग जे स्वातंत्र्यासाठी म्हणून वाहिलेली दैनिकं होती, केसरीसारखं दैनिक आपण उदाहरण घेऊ शकू, ते उद्दिष्ट संपल्यानंतर त्या दैनिकाचा अवतार कार्य होतं ते संपलं. पण डेव्हलपमेंट किंवा विकासात्मक पत्रकारिता म्हणून जी वृत्तपत्र चाललेली आहेत तर त्यांचं काम कधीच संपणार नाही आहे. म्हणजे आपण सिंधुदुर्गाचा विचार केला तर एक बेसिक कन्सेप्ट लक्षात घ्यायला पाहिजे, विकासाच्या संकल्पना कधीही पूर्ण होत नाहीत. म्हणजे माणूस जसा विकसित होत जातो तसं तसं अपेक्षा वाढत जातात आणि डेव्हलपमेंटच्या अपेक्षा वाढत जातात. आता सिंधुदुर्गात आपण विचार केला तर अगदी 50-60 वर्षापूर्वी जेव्हा विकासाच्या संकल्पना होत्या त्या अशा चौकोनी होत्या. म्हणजे त्याच्या एका कोणावर गावचा रस्ता होता, दुसऱ्या कोणावर गावात जाणारी एसटी होती, तिसऱ्या कोणावर जमलंच तर लाईट होती किंवा शाळा असायची आणि आणखी
आजूबाजूला जायचं असेल तर थोडंसं पाणी किंवा आणखी काहीतरी अशा डेव्हलपमेंट असायच्या. ह्या सगळ्या डेव्हलपमेंट पूर्ण झाल्या म्हणून आपल्या डेव्हलपमेंट थांबली का किंवा त्याची अपेक्षा संपल्या का? तर अजिबात नाही. आता उलट आपल्या अपेक्षा वाढल्या. मगाशी वांगणकर साहेबांनी एक मुद्दा काढला की सी वर्ल्डचा विषय होता किंवा सामंत साहेबांनी पण तो त्या अनुषंगाने बोलले. तर सी वर्ल्ड हा खरंच चांगला प्रोजेक्ट होता. म्हणजे एक एक्झाम्पल म्हणून सांगतो की सी वर्ल्ड एक प्रोजेक्ट चांगला होता, पण तो प्रोजेक्ट मांडणं म्हणजे तो कसा चांगला आहे हे मांडण्यात पहिलं आधी प्रशासन कमी पडलं. प्रशासन पहिलं काय करायला गेलं तर तिथे आम्हाला जमिनी पाहिजेत, एवढ्या आम्ही लोकांच्या जमिनी घेणार आहेत. पण तिथे त्याच्यामुळे होणारी डेव्हलपमेंट मांडण्यात प्रशासन कमी पडलं. आता लोकशाहीचे 4 स्तंभ जेव्हा म्हणतो ते पहिले ते 3 स्तंभ आहेत ते एकतर पेड आहेत, म्हणजे त्यांना काहीतरी ते विशिष्ट कामासाठी काहीतरी गव्हर्नमेंट देतं किंवा आपण त्यांना नियुक्त केलं, लोकप्रतिनिधी असतील तर आपण त्यांना नियुक्त केलेलं आहे आणि ते त्याच गोष्टीसाठी आहेत. पण लोकशाहीचा जो 4था स्तंभ आहे प्रसार माध्यमं, त्यांची जबाबदारी ही ह्याच्या पलीकडे आहे. म्हणजे ह्या 3 स्तंभांना कंट्रोल करण्याचं किंवा त्यांचं बॅलन्स करण्याचं काम ह्या स्तंभाकडे आहे. पण त्याला डायरेक्ट म्हणजे लोकांच्या पैशामधून किंवा सरकारी यंत्रणेमधून काही बेनिफिट दिले जात नाहीत. त्यामुळे ह्या स्तंभाची जबाबदारी वाढते. आता मी पुन्हा सी वर्ल्डकडे येतो. सी वर्ल्डमध्ये जर प्रशासन कमी पडलं तो प्रोजेक्ट चांगला आहे हे सांगायला, तर पत्रकारांची जबाबदारी होती हा चांगला प्रोजेक्ट आहे हा मांडायला पाहिजे होता. पत्रकारांनी काय केलं, अमक्याचा विरोध आहे त्याचं आम्ही मांडणी केली, ह्यांचा सपोर्ट आहे ह्यांची मांडणी केली. पण आम्ही काय सांगितलं, मगाशी आम्ही ह्या चर्चासत्राच्या आधी चर्चा करत होतो त्यावेळी आम्ही अशी पत्रकारिता करतो की पत्रकं आली की तसं मांडतो. म्हणजे आम्ही आणि पोस्टमनमध्ये काय फरक आहे? मग जर आम्ही पत्रकार आहोत तर आम्ही चांगलं काय आहे हे लोकांसमोर मांडण्याची जबाबदारी आमची आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडतोय असं ओव्हरऑल मला वाटतं. कमी पडतोय म्हणजे प्रयत्न होत नाहीत का? तर अजिबात तसं नाही आहे. प्रयत्न होत आहेत, पण ते प्रयत्न आणखी होण्याची गरज आहे. म्हणजे आपण आता काय म्हणतो की आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकामध्ये मुख्य मुद्दा काय होता? रोजगार होता. आम्ही काय म्हणायचो इथे नोकऱ्या नाही आहेत, लोक स्थलांतर करतायत. पण नोकऱ्यांच्या कन्सेप्ट काय आहेत हे आपण मांडतोय का? तर त्या क्लिअर करायला मांडायला पाहिजे. म्हणजे आता एक्झाम्पल द्यायचं असेल तर आम्ही इथे मोठ्या इंडस्ट्री यायला पाहिजेत आणि डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, मग आमची पोरं तिथे नोकरीला जाणार आहेत. पण ते पॉसिबल आहे का? आता पुण्याचं आपण डुप्लिकेशन करतो. पुण्यामध्ये जसं आहे तसंच आम्हाला पाहिजे किंवा मुंबईमध्ये जसं रोजगार मिळतो तसंच आम्हाला पाहिजे. पण पुण्यामधली किंवा मुंबईमधली जी इंडस्ट्री डेव्हलप झाली त्याच्यासाठी तिथे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तिथे जे वातावरण आहे, तिथे उपलब्ध ज्या जमिनी आहेत, तिथलं जे क्लायमेट आहे ते आपल्याकडे आहे का? ते 1-2 दिवसात किंवा 1-2 वर्षात पूर्ण होणारं नाही. तिथे ती निरंतर प्रक्रिया आहे. मुंबई आणि पुण्यामध्ये ही डेव्हलपमेंट अनेक वर्ष सुरू आहे, त्याच्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात रोजगार आलेले आहेत. पण इथे आपल्याकडच्या ज्या रोजगाराच्या कन्सेप्ट आहेत त्याच्यापेक्षा वेगळ्या आहेत. आमच्याकडे समुद्र आहे, आपल्याकडे मासेमारी आहे, आपल्याकडे पर्यटन आहे, आपल्याकडे आंबा आहे, आपल्याकडे काजू आहे. ह्या गोष्टी पुण्याकडे आणि मुंबईकडे नाही आहेत. ते मनात आणून सुद्धा करू शकत नाही. मग ह्याच्यावर आधारित जास्त लोकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीच्या कन्सेप्ट आपण मांडू शकू का? हे लोकप्रतिनिधींना मांडायला आपण भाग पाडू का? हे काम पत्रकारांचं आहे आणि ह्या कामामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडतोय असं मला म्हणजे आतापर्यंतच्या पत्रकारितेच्या ह्याच्यामध्ये वाटतंय. आणखी एक गोष्ट आहे की वेगवेगळ्या वृत्तपत्राचे वेगवेगळी धोरणं असतात, तर त्या धोरणांमध्ये बसूनच पत्रकारिता करावी लागतात. म्हणजे आता माझ्या वृत्तपत्राचं धोरण आहे की मला जाहिरात नाही घ्यायची आहे, जाहिरात घेणारी माझी वेगळी यंत्रणा आहे, मला चांगल्या क्वालिटीचा कंटेंट द्यायचा आहे. मग चांगल्या क्वालिटीचं जर कंटेंट द्यायचं असेल तर माझं कॉन्सन्ट्रेशन तिथे असायला पाहिजे. प्रत्येकाची पॉलिसी थोडीफार वेगळी असू शकते, पण मेन वृत्तपत्रांचा जो आत्मा आहे तो त्याचा कंटेंट असतो, त्याच्या बातम्या असतात. जर बातम्या चांगल्या आल्या नाही तर पेपर कोण वाचणार नाही. जर पेपराला वाचक नसतील तर त्याचा परिणाम होणार नाही, त्याचा प्रभाव पडणार नाही. ही एक बेसिक कन्सेप्ट आहे. जर क्वालिटी आणि कंटेंट द्यायचं असेल तर लोकांना काय हवं हे देणं आवश्यक आहे. आमच्या आतापर्यंत म्हणजे वाचक सुद्धा ह्याला काही प्रमाणात जबाबदार आहे की पेपरमध्ये येणाऱ्या बातम्या, आता आम्ही जनरली संध्याकाळी जेव्हा विचार करतो पहिल्या पानाला काय द्यायचं, त्यावेळी त्या दिवशी कुठेतरी ॲक्सिडेंट झालेला असतो, 2-3 जण ठार झालेले असतात, तो टेबलला बसलेला असतो, त्याला आनंद होता आज पहिल्या पानाचा विषय संपला, म्हणजे आजचा दिवस गेला पुढे.
ॲक्च्युअल ही बातमी आहे का, तर ह्याच्या पलीकडे बातमी आहे. म्हणजे आता समजा कणकवलीच्या हळवल फाट्यावर कंटिन्यू ॲक्सिडेंट होत आहेत, पण हळवल फाट्यावर ज्या ॲक्सिडेंटची आम्ही 50 वेळा बातमी दिली त्याच्यात 100 लोक मेलीत वेगवेगळ्या अपघातात. पण हळवल फाट्यावर ॲक्सिडेंट का होत आहेत, ते ॲक्सिडेंट दूर करण्यासाठी काय करायला पाहिजे हे मांडायची जबाबदारी ही आमची आहे, मीडियाची आहे. आणि हे करत असताना म्हणजे हे फक्त आता वेगवेगळी प्रसारमाध्यमं आहेत, वेगवेगळी म्हणजे आता मीडियाचं स्वरूप बदललं आहे. मग एक गोष्ट मी सांगायला म्हणजे जरी वेगवेगळ्या अँगलने स्वरूप बदलत असलं तरी वृत्तपत्र आणि त्यांचं जे महत्त्व आहे ते कधीच कमी होणार नाही आहे. म्हणजे मगाशी एक चर्चा झाली की AI आलं आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्यात, ह्या गोष्टी येतच राहणार आहेत पुढच्या काळामध्ये, सगळं येत राहणार. म्हणजे मी ज्यावेळी पत्रकारितेत आलेलो ते फॅक्सवर सगळ्या बातम्या यायच्यात, आता माझ्या मोबाईलवर येतात. म्हणजे माझ्या आता ऑफिसमध्ये काय चाललंय हे मी इथून बसून बघू शकतो. पण टेक्नॉलॉजी आली तरी त्यातला कंटेंट आहे, त्याच्यातली इन्फॉर्मेशन आहे, आणि पत्रकाराचं जी दर्जा आहे त्यांनी स्वतःमध्ये जे बदल करायला पाहिजेत आणि त्यातून जी क्वालिटी द्यायला पाहिजे आणि त्यातून समाजावर होणारा इम्पॅक्ट आहे हे कधीही बदलणार नाही आणि ते महत्त्व कायम राहणार आहे. फक्त हे महत्त्व टिकून ठेवणं ही आमच्या पिढीची जबाबदारी आहे. आता इथे जे बसलेले आहेत हे प्रिंट मीडियामधले, तुमच्या घरात कुठचंही दैनिक येत असेल तर त्या सगळ्याची लिडरशिप करणारी लोक आहेत. म्हणजे असं एकही दैनिक नाही ज्याचे लीडर इथे नाही आहेत. पण हे करत असताना ह्याच्यामध्ये जो कंटेंट आहे किंवा तुम्हाला जे द्यायला पाहिजे ते देणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्याच्याबरोबर वाचक म्हणून तुमचीही जबाबदारी आहे की एखादी गोष्ट चांगली असेल तर त्याच्यावर रिॲक्ट होणं आणि ती जी त्याला जे बळ द्यायला पाहिजे, वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही बळ देऊ शकता ते तुम्ही द्यायला पाहिजे. तसं झालं म्हणजे समोरून जर ताकद मिळाली तरच त्याचा परिणाम पॉलिसी मेकर्स आहेत त्यांच्यावर होणार आहेत. आणि पॉलिसी मेकर्स हे राजकारणी आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहे, आणि प्रशासकीय यंत्रणावर जर प्रेशर टाकण्यासाठी आम्हाला वाचकांचं बळ लागतं. आणि आम्ही जे चांगला कंटेंट देणार ते वाचकांचं बळ आम्हाला मिळणार आहे. आणि ते वाचकांचं बळ मिळालं की ॲटोमॅटिकली उरलेले वरचे जे 3 स्तंभ आहेत त्याच्यावर ह्या पत्रकारितेचा किंवा मीडियाचा प्रभाव राहणार आहे आणि त्या प्रभावातून सिंधुदुर्गाची डेव्हलपमेंट होणार आहे असं मला वाटतं. मला फक्त एकच मुद्दा ह्याच्यातनं सगळ्यातनं सांगायचा आहे की नुसत्या घडलेल्या बातम्या किंवा नुसत्या घडलेली माहिती देणं हे आमचं काम नाही आहे, तिथून आमचं काम सुरू होते. म्हणजे ती जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे मत लोकांचं तयार करणं, त्याच्यासाठीची व्हॅलिड इन्फॉर्मेशन देणं, चुकीची माहिती नाही, व्हॅलिड इन्फॉर्मेशन देणं. आणि त्याच्यासाठी ज्या गोष्टी आमच्यावर ब्लेम होणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या ब्लेम होतच राहणार आहेत. म्हणजे एखाद्याची असं ग्रह धरला जातो की हा पत्रकार म्हणजे ह्याचा एक अशी भूमिका आहे, पण त्याची भूमिका असण्यापेक्षा त्याची भूमिका ही सिंधुदुर्गाचा विकास अशी फायनल असायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आवश्यक ज्या गोष्टी, जे बदल, जे लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी पाहिजे ती त्याने स्वतःमध्ये त्याच्या पत्रकारितेमध्ये करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. थँक्यू. नक्कीच आपण खूप चांगल्या प्रकारे सांगितलं की जिल्ह्याचा विकास होत असताना आपण नागरिक म्हणून आपली भूमिका काय असणं अपेक्षित आहे. आपल्या परिसंवादाचा विषय जो आहे की जिल्ह्याच्या विकासामध्ये प्रसारमाध्यमाची भूमिका. आता मी महेश सरनाईक यांच्याकडे येतो की शासकीय योजना किंवा शासकीय निर्णय असतील त्या निर्णयाची अंमलबजावणी किंवा त्याच्यामध्ये ती भूमिका ही सकारात्मक असली पाहिजे आणि त्या सकारात्मक भूमिकेतूनच जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती माहिती पोहोचण्यासाठी माध्यमं प्रयत्न करत असतात. मात्र काही वेळा अधिकाऱ्यांकडनं ती मिळत नाही, काही वेळा त्यात अडथळे येतात. मला असं वाटतं की ती माहिती आहे ती अधिकाऱ्यांनी सुद्धा एक त्यातनंच एक मागच्या पालकमंत्र्यांच्या कालावधी एक जनता दरबार झाला. म्हणजे जनता दरबार घेण्याचा कन्सेप्ट हाच असतो की जनतेचे अनेक प्रश्न असतात ते एका व्यासपीठावर येतात आणि तिथे अधिकारी सुद्धा असतात, प्रश्न मांडणारा सुद्धा असतो आणि माध्यमे सुद्धा असतात. जेणेकरून एखादा प्रश्न जर रेंगाळत राहत असेल तर तो कुठल्या पातळीवर रेंगाळत राहतो हे समोरासमोर होतं आणि त्यातनं खूप फायदे जनमानसांचे सुद्धा होतात, प्रशासनाचे सुद्धा होतात. काही अधिकारी आहेत ते अगदी यातनं चांगलं काम करतात आणि मला असं वाटतं की आता जे पालकमंत्री आहेत तर त्या पालकमंत्र्यांची हेच धोरण आहे की तुम्ही जास्तीत जास्त जी काही प्रशासकीय माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचेल, जास्तीत जास्त वेळ देऊन तुम्हाला सिंधुदुर्गचा विकास जो काही त्यांच्या मनात आहे तो करण्यासाठी काय प्रयत्न
करायला पाहिजे कुठल्या पातळीवर, तर त्या दृष्टीनं त्यांचं जे काही धोरण आहे गेल्या 3-4 महिन्यात ते जे काही धोरण राबवत आहे, तर मला असं वाटतं की अशा पद्धतीनं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हा जसा उपक्रम आपण घेतलो. मी आता 25 वर्ष पत्रकारितेत आहे. मला वाटतं चिलवण साहेब अतिशय वाखाणण्याजोगा हा उपक्रम आहे. आम्ही सातत्याने लिहित असतो, वाचत असतो, परंतु डायरेक्ट आपल्याला काय वाटतं ते मांडण्याचा प्रयत्न आमच्याकडनं फार कमी वेळा होतो. काही वेळा हे असं उत्कृष्ट व्यासपीठ झालं की आपण लिहितो पण आपल्याला मांडता येत नाही काही वेळा, आणि लिहिण्यापेक्षा मांडणं सुद्धा, जेवढं लिहिणं महत्त्वाचं आहे तेवढंच मांडणं महत्त्वाचं आहे. तर हा उपक्रम जसा झाला तर मला असं वाटतं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी देखील माध्यमांच्या प्रमुख प्रतिनिधींना कधीतरी 1-2 महिन्यांनी 3 महिन्यांनी एकत्र बोलून जे काही शासनाचे निर्णय आहेत किंवा जी काही चांगली काम आपण केली, कुठल्या पातळीवर आपण त्या कामात कमी पडलो असेल तर काय केलं पाहिजे, जसं इंटरॅक्शन शासकीय म्हणजे जसं लोकप्रतिनिधी आता अलीकडे करायला लागलेत, कारण त्यांना ती जबाबदारी वाटते. आणि सोशल मीडियाच्या या जमान्यात म्हणजे मला वाटतं आता हे घडलंय ना, तर काही वेळातच याची बातमी होईल. पण दुसऱ्या दिवशी ज्यावेळी वर्तमानपत्र येतं, तर वर्तमानपत्र आपण सगळेच आपले प्रमुख वक्ते जे बोलले की वर्तमानपत्रांची जी जबाबदारी आहे की ते वाचक वाढण्यासाठी आपल्याला या उपक्रमातनं काय फायदे तोटे आहेत हे दुसऱ्या दिवशी द्यावे लागतात. परंतु माध्यमं म्हणून मला वाटतं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी देखील काही काळ की आपण आपली प्रत्येक योजनेबाबतची माहिती किंवा आपलं जसं राजकीय लोक ध्येय धोरण सांगतात तशी काही माहिती माध्यमांना दिली तर यातनं बरेचसे प्रश्न सुटतील. धन्यवाद. खूप चांगलं आपण इथं मार्गदर्शन केले, सूचना केल्यात. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे की जसं प्रसारमाध्यमे हे जनता आणि शासन यांच्यामधला दुवा आहे, तसंच माध्यमे आणि शासन ह्याच्यामधला दुवा आम्ही जिल्हा माहिती कार्यालय म्हणून काम करतं. आणि तुम्ही जी सूचना केलेली आहे की प्रशासन असेल किंवा शासक असतील यांचं एक 2-3 महिन्यामध्ये एक असं संमेलन म्हणण्यापेक्षा एक अनौपचारिक गप्पा होणं ही खूप चांगली सूचना केली. आणि मी जिल्हा माहिती अधिकारी म्हणून या सूचनाचं नक्की पालन करेल आणि ह्याचे काही दिवसामध्येच तुम्हाला रिझल्टसुद्धा दिसतील. आता मी भावे सरांकडे येईल. सर, तुमचा पत्रकारितेचा एवढा अनुभव आहे की तुम्ही गेली 30-35 वर्ष झालं पत्रकारिता करत आहात. तर जिल्ह्याच्या विकासामध्ये कोणते असे तुम्ही उपाय सुचवाल किंवा कोणत्या क्षेत्रात जिल्ह्यानं प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे, ते असे कोणते मुद्दे आहेत जे जिल्ह्याच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात? सिंधुदुर्ग जिल्ह्याला फार मोठी पर्यटनाची परंपरा लाभली आहे. या ठिकाणी अनेक पर्यटन प्रकल्प आहेत. त्या माध्यमातूनच जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. ही 1995 साली ज्यावेळी नामदार नारायणराव राणे हे मुख्यमंत्री होते त्यावेळी प्रत्यक्षात पुढे आली आणि त्या दृष्टिकोनातून भविष्यकाळात म्हणावे तसे प्रयत्न झाले नाहीत. ही एक फार मोठी खंत आहे. वास्तविक पर्यटनातून जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. एक तारकर्ली असेल, मालवण असेल, कुणकेश्वर असेल, देवगड असतील, या ज्या भागाला जो समुद्र किनारा लागला आहे त्या ठिकाणी प्रकल्प होत आहेत. परंतु रस्त्यांची फार मोठी समस्या आहे. अंतर्गत भागांमध्ये रस्ते फार कमी पडत आहेत. आता आपले माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी ॲक्वारियम मला वाटतं मत्स्यालय दोडामार्गला सुरू केलं आहे. बऱ्याच ठिकाणच्या शाळा वगैरे केसरीमध्ये मत्स्यालय सुरू केलं. बऱ्याच ठिकाणच्या शाळांचे विद्यार्थी असतील किंवा आपले नागरिक असतील मत्स्यालयाचा आनंद उपभोगतात. देवगडलाही काही प्रकल्प आहे. देवगडचं गार्डन असेल, फार सुंदर गार्डन आहे. या ठिकाणी पालकमंत्री नितेश राणे यांची संकल्पना होती आणि अशा प्रकारचे प्रकल्प ज्यावेळी सिंधुदुर्गात होतील त्यावेळी खऱ्या अर्थाने पर्यटक येतील. मगाशी आपले शिवप्रसाद देसाई बोलले की ज्यावेळी शिवड प्रकल्प आला ते 1280 हेक्टर जागा मला वाटतं त्या प्रकल्पासाठी होती. त्या प्रकल्पाची मांडणी व्यवस्थित झाली असती तर तो प्रकल्प होऊ शकला असता. आज विरोध कोण करतं? 2 राजकीय पक्ष एकमेकांचे विरोध असतात, तेच लोक विरोध करतात. सर्वसामान्य जनताही विरोधाच्या भानगडीत पडत नाही, कारण त्यांना कसं आलं आहे त्यांची मतं फक्त निवडणुकीवरती घेतली जातात. त्यानंतर तो मतदार हा मतदानाच्या प्रक्रियेतून बाहेर पडतो. त्यामुळे जिल्हा चालवायचा असेल, राज्य देश ही चालण्याची जबाबदारी राज्यकर्त्यांची राहते आणि त्याला अधिकाऱ्यांचं पाठबळ असणं आवश्यक असतं. त्या दृष्टीने एक सकारात्मक बांधणी झाली तर विविध प्रकल्प मार्गी लागतील. आपला नाणार प्रकल्प त्यावेळी प्रमोद जठार आमदार असताना म्हणाले होते 3 लाख कोटीची गुंतवणुकीचा प्रकल्प येईल, त्यातून लाखो रोजगार निर्माण होतील.
परंतु आज नाणार प्रकल्प गुंडाळला गेला, बारसू प्रकल्पात प्रत्यक्षात येईल असं वाटतंय. परंतु पुढचे भविष्यातील विचार करत बसण्यापेक्षा उद्या काय होईल, परवा काय होईल, त्यापेक्षा एखादा प्रकल्प येतोय, तो प्रकल्प होणे आवश्यक आहे, त्यातून रोजगार मिळाला पाहिजे, ही भूमिका आपण मान्य केली पाहिजे. मगाशी मी बोलल्याप्रमाणे आपल्या सिंधुदुर्गातल्या बऱ्याच गावातली घरंही रिकामी पडत आहेत. एका वाडीमध्ये 10 घरं असतील तर 5 घरं बंद आहेत. ही अवस्था सिंधुदुर्गाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून भविष्य काळात चांगले प्रकल्प या जिल्ह्यात व्हावेत आणि त्या चांगल्या प्रकल्पांना लोकांनी तेवढा चांगला सकारात्मक प्रतिसाद देणं गरजेचं आहे. फलोत्पादन आणि पर्यटन हे 2च प्रकल्प या जिल्ह्याला तारू शकतात. आज सुदैवाने मत्स्य व्यवसाय खातं हे पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे आहे. बंदरे विकासाच्या माध्यमातून आनंदवाडी प्रकल्प असेल, देवगड बंदर असेल, त्याचप्रमाणे देवगडमध्ये होणारी विविध फळं असतील, त्याचप्रमाणे मत्स्याच्या माध्यमातून होणारे प्रकल्प असतील, ह्या सर्वांचा पाठपुरावा जर चांगल्या प्रकारे झाला आणि पत्रकारांची त्याला सकारात्मक जोड मिळाली तर निश्चितपणे सिंधुदुर्गाचा भविष्यकाळ हा उज्ज्वल असेल असं मला वाटतं. धन्यवाद. नक्कीच खूप चांगल्या प्रकारे आपण थोडक्यामध्ये मुद्दे मांडलेले आहेत की जिल्ह्यात अपेक्षित आहे. आता मी संदीप देसाई यांच्याकडे वळणार आहे. तुम्ही दोडामार्ग सारख्या एक दुर्गम भागामध्ये राहता किंवा तिथे तुमचं मूळ गाव आहे. तुम्ही सरपंच म्हणजेच लोकप्रतिनिधी आणि आज संपादक हा जो टप्पा आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणूनही अनुभव आलेले आहेत आणि आज संपादक म्हणूनही तुम्ही जनतेच्या समस्या मांडत आहात. तर ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला आज एक फरक काय जाणवतो किंवा ह्या दोन्हीची सांगड तुम्ही कशी घालाल? सगळे मान्यवर बोलल्यानंतर आपण शेवटला ज्यावेळी बोलत असतो त्यावेळी काय बोलणार हा महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण सगळं बोलून संपलेलं असतं. पण मला अतिशय वेगळा प्रश्न आपण विचारला आहे आणि मला वाटतं प्रत्येक जिल्ह्याचं असू दे, राज्याचं असू दे, देशाचं असू दे, विकासाचं मूळ जे आहे ते गाव आहे आणि त्या गावचा प्रथम नागरिक म्हणून मी काम केलं आहे. त्यामुळे निश्चित आपण जे विचारलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ज्या गावचा जो लोकप्रतिनिधी आहे किंवा जो प्रथम नागरिक आहे तो जर उच्च शिक्षित असेल, त्याला प्रशासकीय ज्ञान असेल, सामाजिक ज्ञान असेल, आपल्या गावच्या अडीअडचणींची जाण असेल तर निश्चित त्या गावची डेव्हलपमेंट ही 100% होऊ शकते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर आपण म्हटलं तसे 434 ग्रामपंचायती आणि मी ज्यावेळी 2014 पासून 19 पर्यंत काम केलं तर या 434 ग्रामपंचायतीमध्ये संत गाडगेबाग ग्राम स्वच्छता अभियानामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलेला होता. त्याच्यानंतर स्मार्ट ग्राममध्ये सुद्धा जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलेला होता. संत तुकाराम वनग्राम योजना आहे त्याच्यामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलेला होता. म्हणजे जे शासनाच्या योजना आहे किंवा जी गोष्ट आहे ती 100% इम्प्लिमेशन केली आणि त्याच्यामध्ये लोकसहभाग जो आहे तो 100% घेतलेला होता. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे, प्रत्येक भूमिका असू दे, आज मी संपादक म्हणून काम करतोय तिथे मी 100%च योगदान द्यायचं आहे. निश्चित या सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी आहेत, कारण माझ्या ज्येष्ठ सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आज मीडियामध्ये एक संपादक म्हणून काम करत असताना ज्यावेळी स्वतःचं वृत्तपत्र असतो त्यावेळी आपल्यावर कोणाचेही निर्बंध नसतात, पण आपण एखाद्या वृत्तपत्र समूहाच्या अंडर काम करत असतो त्यावेळी आपल्यावर काही मर्यादा येतात. जशा आज समाज माध्यमामध्ये किंवा प्रसार माध्यमामध्ये पत्रकार काम करतात तर त्यांच्यावर सुद्धा संपादकांची भूमिका सुद्धा तितकीच महत्वाची असते. अगदी तोच गाभा आहे. ज्यावेळी आपण लोकसेवक किंवा गावचा सरपंच म्हणून काम करत असतो त्यावेळी गावच्या सगळ्या ज्या नाड्या आहेत, गावच्या गरजा, गावची डेव्हलपमेंट, गावचं भवितव्य, गावामध्ये येणार रोजगार, त्याच्यानंतर गावची प्रगती, ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालून आपल्याला पुढे जावं लागतं आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांना समावेश करून घ्यावा लागतो. ग्रामसभा हे एवढं प्रभावी अस्त्र आहे मी म्हणेन. आणि खरं तर मी मुद्दाम या प्लॅटफॉर्मवरून आवर्जून सांगेन की खऱ्या अर्थाने जर खेडोपाड्यांचा विकास झाला पाहिजे, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे तर त्या गावचा सरपंच अतिशय सक्षम असला पाहिजे आणि तो एवढा प्रगल्भ असला पाहिजे की एवढे सरपंचांना अधिकार दिले जातात. आज पूर्ण गावातून लोकसेवक निवडला जातो, पूर्ण गाव प्रतिनिधी निवडतो. यापूर्वी कसं व्हायचं की सदस्य निवड व्हायची, मग ते राजकारण यायचं, पण आज ती भूमिका राहिलेली नाही. आज प्रत्येक गावच्या लोकांना स्वातंत्र्य आहे की आपल्याला आपला लोकसेवक कसा निवडून द्यायचा आहे. त्यामुळे ते प्रत्येकाच्या हातात तो अधिकार आलेला आहे आणि मला वाटतं त्याची प्रत्येकाने त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. त्याच्यावरच आपल्या गावचं भवितव्य आणि ज्यावेळी गावांची डेव्हलपमेंट होईल त्यावेळी जिल्ह्याची प्रगती होईल आणि आपण पुढे जाऊ. हा जरा एक बाकी त्या ठिकाणी काम करताना सुद्धा खूप वेगवेगळे अनुभव घेता आले, पण सगळ्याच सरपंचांना हे शक्य आहे का तर नाही. मी
प्रसार माध्यमामध्ये वृत्तपत्रामध्ये काम करत होतो म्हणून मला ही डेव्हलपमेंट करणं शक्य झाली. कारण इथे सुद्धा पुन्हा आपल्या प्रशासनाशी सांगड येते आणि ज्यावेळी एखादी गावची भूमिका घेऊन आपण उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडे जात असतो, ज्यावेळी मी सरपंच होते त्यावेळी शेखर सिंह या ठिकाणी CEO होते, उदय चौधरी कलेक्टर होते आणि जो हत्तींचा प्रश्न तो माझ्या गावचा प्रश्न हेवायचा, त्यावेळी समाधान चव्हाण हे DFO होते. मग या सगळ्यांना माझ्या गावापर्यंत नेणं हे फार मोठं चॅलेंजिंग होतं. एखादा जर गावचा सरपंच आला त्याला साधं BDOच्या ऑफिसमध्ये कशी एंट्री करायची त्याच्या कार्यालयामध्ये हा फार मोठा प्रश्न असतो आणि अधिकारी त्याला दाद देत नाहीत. पण ज्यावेळी मीडियाचा प्रतिनिधी म्हणून, पत्रकार म्हणून आणि सरपंच म्हणून ज्यावेळी जातो त्यावेळी ती दारं उघडी असतात आणि या बसा म्हटलं आणि तिथनं डेव्हलपमेंट होते. म्हणून तो जो लोकप्रतिनिधी आहे किंवा लोकसेवक आहे तो तेवढा ताकदीचा असला पाहिजे, त्याचे परिणाम आपल्याकडे येत असतात, त्याची प्रगती येत असतात. कारण ही सगळी मंडळी जी मी नावं घेतली या सगळ्यांनी माझ्या गावामध्ये स्वतःहून दौरा लावला, कुठच्याही प्रकारचं मी आव्हान न करता. कलेक्टर साहेब, त्यानंतर CO साहेब आणि हे DFO साहेब हे तिन्ही माझ्या गावामध्ये आलेत आणि बाकी सगळे तर मान्यवर लोकप्रतिनिधी हे सगळे येतच होते. आणि या सगळ्यांना घेऊन जी मी डेव्हलपमेंट केली फार मोठी केली. माझ्या गावात बारमाही साहेब पूल नव्हता, आत्ता जो आपला पूल झाला राणे साहेबांच्या माध्यमातून सगळ्या प्रशासनाने 4.5 कोटीचा पूल जवळपास 2 आमच्या पिढ्या म्हणजे 2 तप लोकांनी संघर्ष केला आणि आज 4.5 कोटीचा पूल आमच्याकडे झाला. कारण पावसाळी बारमाही वाहतूक हा प्रश्न विषयच नव्हता. एवढं मोठं आपण काम करू शकलो. अंगणवाडी असू दे, शाळा असू दे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे डेव्हलपमेंट केली आणि आपण पुढे आलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना आज एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आपण येऊन पोहोचलो आणि जिल्ह्यामध्ये जे हेवाळेगावचं नाव नव्हतं, राज्यामध्ये नव्हतं, ते सगळं करता आलं. इव्हन राष्ट्रपतींच्या कार्यक्रमात सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आम्ही 7 सरपंच गेलो, त्या सरपंचांमध्ये सुद्धा मला जाता आलं आणि हे खूप चांगलं काम या माध्यमातून करता आलं. आणि आज संपादक म्हणून माझी भूमिका अशी आहे की मला आज जिल्ह्याचा विचार करावा लागतोय, कोकणचा विचार करावा लागतोय. सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, पण मी एवढंच म्हणेन की नाण्याला 2 बाजू आहेत. कुठची बाजू मांडत असताना दुसरी बाजूही असतेच. ज्यावेळी आपण परखडपणे एखादी गोष्ट मांडत असतो त्यावेळी आपल्याला त्याचं रिॲक्शन येतं, पण असं नाही की आपण ती मांडूच शकत नाही. त्याला माध्यमे वेगळी आहेत किंवा सांगण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर आपण कशा पद्धतीने जनतेला पटवून देतो हे फार महत्वाचं आहे. आणि कुठच्याही भागाचा विकास असेल, जिल्ह्याचा विकास असेल, जसं आपण आज भविष्यातील सिंधुदुर्ग आणि माध्यमांची भूमिका हा महत्वाचा विषय ठेवलेला आहे. तर मला वाटतं आपण सगळ्यांनी बोललो, सीवर्ड असू दे, त्यानंतर आपलं वेळाघरचा पंचतारांकित हॉटेल असू दे, महत्वाचा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय इथे आपलं जे हॉस्पिटल आहे म्हणजे जिल्ह्याचं सगळ्यात महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न, ह्याच्यामध्ये सुद्धा अगदी सकारात्मक बघितलं पाहिजे. आज तुम्हाला सांगतो आम्ही अगदी दोडामार्गवाले आहोत ते गोवा राज्यावर अवलंबून आहोत, पण तिथे ज्यावेळी त्या बांबोळी हॉस्पिटलला जातो त्यावेळी ते बघतो 5 स्टार फॅसिलिटी, म्हणजे सांगायला अतिशय आनंद वाटतो की तिथलं जे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे ते 5 स्टार प्रायव्हेट हॉस्पिटल आहे अशा प्रकारच्या फॅसिलिटीज दिल्यात. आणि हे सगळ्या इथल्या लोकांसाठी असेल असं जर हॉस्पिटल इथे आलं तर ऑटोमॅटिक आपलं सगळं डेव्हलपमेंट होतं. त्याच्यामुळे डॉक्टर येतील इथे, आज आपलं वैद्यकीय महाविद्यालय झालं, शेकडो विद्यार्थी शिकायला आलात, ऑटोमॅटिक तिथनं डेव्हलपमेंट सुरू होते. कारण गाड्या येतात, मग रेंटला राहायला माणसं लागतात, त्या गावांची उन्नती होते. या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे. सीवर्ड सारखा जर प्रकल्प झाला तर त्याचे नेमके आपल्याला फटके काय आहेत, त्याच्यापेक्षा बेनिफिट काय हे जर आम्ही पटवून सांगितलं तर ते अतिशय चांगलं होणार. पंचतारांकित हॉटेलचा विषय जो आहे इथल्या पर्यटन जिल्ह्यामध्ये 25-25 वर्ष जर तो रेंगाळत राहत असेल तर किती आपण मागे जातोय. आज तिलारीमध्ये म्हणजे मी जे दोडामार्गचं प्रयत्न करतोय तिथे वृंदावन गार्डनच्या धर्तीवर एक अम्युजमेंट पार्क उभारण्याच्या संकल्पना मांडल्या जातात. आता जवळपास याला 3 टर्म झालेत. कधी हे सगळं येणार आहेत अस्तित्वात आणि तिथे काय झालंय म्हणजे मी अगदी जवळून पाहतोय. तिलारी प्रकल्प झाला आणि पाणी एवढ्या मोठ्यात साठलेलं आणि त्याच्या पाठीमागे सगळी गावं आहेत ज्याच्यामध्ये कोण मनुष्यच राहत नाही आणि तिथेही डेव्हलपमेंट करायची. आणि जे माती उत्खनन केलं त्या पडीक जागेमध्ये करायचंय. तिथल्या काही लोकांनी या शासनाच्या जागेवर काजू लागवड केली आणि आज ते लोक विरोध करतायत आणि त्याच्यासाठी प्रशासन तोंड उघडं घालून बघतंय. खरंच ह्याच्यामध्ये त्या 10 लोकांसाठी आपण लाखो लोकांचा रोजगार, हजारो लोकांना तिथे नोकऱ्या तयार होणार किंवा आपल्या जिल्ह्याची डेव्हलपमेंट होणार, अशा वेळी प्रशासनाने गप्प राहावं का? तर ह्याच्यामध्ये आमची भूमिका माध्यम म्हणून एक महत्वाची आहे की प्रशासनाला त्यांचं जे काम करण्याची जी भूमिका आहे ती त्यांना पटवून दिली पाहिजे, त्यांना भाग पडलं पाहिजे की तुम्ही हे केलंच पाहिजे. आणि मला वाटतं आम्हाला सगळ्यांना ह्या युवा पिढीला आम्ही जे एक प्रसार माध्यमांचे प्रतिनिधित्व करतोय, एक इथलं लीडर म्हणून काम करतोय, तर आमच्यावर सगळ्यात मोठी फार जबाबदारी आणि आम्ही ही निश्चित येत्या काळामध्ये पार पाडू. हे सगळे ज्येष्ठ जे मंडळी आहेत हे करत आलेले आहेत आणि आज आम्हाला ती संधी मिळते, आपल्या सगळ्या सहकार्याला मिळतं आणि ह्या सगळ्यामध्ये
सिंधुदुर्गच्या डेव्हलपमेंटमध्ये मीडियाची भूमिका ही महत्त्वाचीच राहणार आहे. अगदी पालकमंत्री नितेशजींनी ज्यावेळी कारभार घेतला हाती आणि इथे आपल्या पत्रकार समितीच्या आपल्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाला आले त्यावेळी साहेबांनी एक पत्रकारांना आवाहन केलं होतं की मला जिल्ह्याची डेव्हलपमेंट करायची आहे, तुम्ही मार्गदर्शक बना. त्यांना काय म्हणायचं होतं की ज्यावेळी आपण एखादी गोष्ट नको म्हणतो त्यावेळी त्यांना ऑप्शन सांगतच नाही ना. ज्यावेळी विरोधक दुसरी बाजू घेऊन येतात, हा प्रकल्प नको आहे, तो का नको आहे ह्याची कारणं तिथे येत नाही. दुसरा विषय हा नको तर तिथे काय दुसरं आणता येईल. जसं वायगणकर साहेबांनी सांगितलं, तुम्ही ऑप्शन द्या ना. जोपर्यंत हे ऑप्शन देत नाही तोपर्यंत डेव्हलपमेंट होणारच नाही. रस्तेच नाही झाले, इथे जर विमानतळच नाही झालं, आज मोपा विमानतळासारखं डेव्हलपमेंट होते. मी सांगतो की आपण फक्त उघड्या डोळ्याने बघतोय आणि आमचा दोडामार तालुका जो आहे तळ कोकण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला हा 80% दिल्ली आणि जे परप्रांतीय आहेत त्यांच्या सगळ्यांच्या ताब्यात आणि त्यांनी पंचतारांकित हॉटेल त्यानंतर ह्या जागा घेऊन तिथे लोकांना मोकळा श्वास घेण्यासाठी फक्त अशा इमारती उभारलेल्या आहेत. आणि साहेब सांगायचं विषय म्हणजे 76 लाखाला गुंठा एवढी जर जमिनीची कॉस्ट होत असेल, गुंठा म्हणजे आपण कल्पनाही केली नसेल, तर कुठच्या पोटेन्शियल मध्ये आपण राहतो आणि ह्या जिल्ह्याचं पोटेन्शियल काय आहे हे खरं म्हणजे आज इथल्या नागरिकांनी जाणलं पाहिजे. ते पटवून देण्याचं काम आमचं आहे. आणि निश्चित सिंधुदुर्गामध्ये खूप असं करण्यासारखं आहे. जसं भावेसाहेबांनी 1-2 वेळा मुद्दा अधोरेखित केला, फार महत्वाचा आहे की गावं ओस पडत चाललीत. ही काय ओस पडत चाललीत? फक्त वयस्कर माणसं आहेत. आज आम्ही नोकरी धंद्यासाठी बाहेर आहोत, आई आणि बाबा घरी आहेत. माझ्या वाडीवर आज जवळपास 27 साहेब घरं, त्याच्यातल्या फक्त 6 घरांमध्ये मुलं आहेत, बाकीच्या 23-24 घरांमध्ये आई वडीलच. म्हणजे उद्या बरं वाईट झालं तर त्याला पाहण्यासाठी सुद्धा किंवा गाडीने शहरात आणण्यासाठी माणसं नाहीत. तर नेमके आपण ह्या भविष्यातील ज्या विकासाच्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी करतोय तर ह्याच्याकडे आपल्या लोकप्रतिनिधी सुद्धा बघितलं पाहिजे. ज्यावेळी प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा या 8 तालुक्यांमध्ये असे रोजगार किंवा असे उद्योगधंदे उभे राहतील, कारण नुसती नकार घंटा वाजवण्यापेक्षा सकारात्मकतेने जर त्या गोष्टी पटवून दिल्या तर निश्चित आपला जिल्हा पुढे जाईल आणि ती भूमिका वटवण्याचं काम आमच्यावर महत्वाचं आहे. निश्चित त्याच्यामध्ये आम्ही खालीचा वाटा उचलू. धन्यवाद. खूप चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. आणि आता आपले सगळ्यात शेवटचे वक्ते राहिलेले आहेत, पण जोशीजी नाराज होऊ नका, कारण कोणत्याही गोष्टीचा शेवट हा गोडच होणं अपेक्षित आहे. आणि नक्कीच मी प्रेक्षकांना आश्वासित करतो की ते जे मनोगत व्यक्त करतील त्याच्यातून तुम्हाला जेवणाच्या नंतर आपण गोड खातो, पण आता जेवणाच्या आधी तुम्हाला गोड त्यांच्या माहितीतून गोड माहिती मिळणार आहे. जोशी सर, तुम्ही आकाशवाणीमध्ये काम करता, मी तुम्हाला तुमच्या क्षेत्रासंदर्भातच विचारेल की 2014 पूर्वीचं आकाशवाणी आणि पंतप्रधान मोदी हे आल्यानंतर आकाशवाणीचं बदललेलं स्वरूप किंवा त्यांनी आपल्या कार्यप्रणालीमध्ये आकाशवाणीचा करून घेतलेला उपयोग, हा जो प्रवास आहे 2014चा पूर्वी आणि 2014 ते 2024 ह्या दोन्ही मधल्या कार्यकाळातला फरक हे तुम्ही प्रेक्षकांना कशा प्रकारे सांगाल? धन्यवाद सर. फार गोड सांगणार नाही, स्वतः डायबेटिक आहे त्याच्यामुळे. आणि विद्यार्थ्यांचे चेहरे पण मला कोमेजलेले दिसत आहेत, कारण पोटात कावळे आठवण काढत आहेत. पण कार्यक्रमाचा भाग आहे आपल्या बोलणं हा. सर, निश्चितच 2014 नंतर आम्हाला आकाशवाणीने कामाला लावलं खऱ्या अर्थानं, कारण तोपर्यंत टेबल न्यूज जास्त व्हायच्या. पण आता यानंतर 2014 नंतर आम्हाला लोकांपर्यंत जावं लागलं. समाजातल्या चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी आम्हाला शोधायला लागल्या, आम्हाला लाभार्थी शोधायला लागले, त्यांचे बाईट्स घ्यायला लागले, म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागलं. ज्या मोदी सरकारच्या 100 योजना आहेत त्या प्रत्येक योजनेचे लोकांपर्यंत काय परिणाम झालेत, कशा पोचल्यात, त्या आम्ही लोकांपर्यंत म्हणजे शासनापर्यंत पोचवल्या, केंद्र शासनापर्यंत पोचवल्या. आणि या प्रत्येक गोष्टीची नोंद तुम्हाला आश्चर्य वाटेल की PMO ऑफिसला होते. आकाशवाणीचे महाराष्ट्रातले जे 36 रिपोर्टर आम्ही आहोत त्यांनी पाठवलेल्या प्रत्येक स्टोरीची नोंद नेटवर तर असतेच, आणि त्या गोष्टीची नोंद PMO ऑफिस आणि CMO ऑफिस दोन्ही ऑफिसना होते. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. त्या जिल्ह्याचा कारभार कसा चाललाय त्याचा एक आढावा केंद्र सरकारला मिळतो. प्रत्येक राज्यासाठी ऑफिसर्स नेमलेले आहेत PMO ऑफिसला,
आणि आकाशवाणी हे सक्षम माध्यम आहे, कारण मन की बात आकाशवाणीवरून जातं, कारण ते सर्वात जास्त लोकांपर्यंत पोहोचतं. म्हणून आकाशवाणीचा माध्यमाचा पुरस्कार स्वतः PM साहेब करतात. आणि हा एक सकारात्मक बदल झाला की आधीचा जो 2014 पूर्वीचा जो काळ होता त्या माध्यमातून सरकार पोहोचत नव्हतं त्या काळात. पण आता सरकार आणि सरकारचं काम, सरकारच्या योजना आणि जे काही चांगलं वाईट असेल दोन्ही ते केंद्र सरकारपर्यंत पोहोचतंय. हा खूप महत्त्वाचा बदल याच्यामुळे झाला आहे. आणि आमचा दृष्टिकोन असा बदलला की आम्हाला सकारात्मक बघायची सवय झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय सकारात्मक चाललंय, कुठले प्रकल्प कसे येत आहेत, काय चाललंय. निगेटिव्ह बाजू आम्ही कधीच सांगत नाही. प्रत्येक प्रकल्पाची पॉझिटिव्ह बाजूच आमच्या मार्फत, आकाशवाणी मार्फत मांडली जाते आणि त्या प्रकारे ती सांगितली जाते. जिल्हा माहिती कार्यालयाचा पण याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे की यापूर्वी जे काही माहिती अधिकारी आले किंवा आपण की आपल्यावर पण ती जबाबदारी असते आणि वेगवेगळ्या योजना, त्याचे लाभार्थी, त्याच्यातून पॉझिटिव्ह बातम्या ह्या आपण आमच्यापर्यंत पोहोचवतात. किंवा शेखर सामंत असतील, संतोषजी असतील, शिवप्रसाद देसाई असतील, लक्ष्मीकांत किंवा महेश, सगळे उमेश आणि जेठे सर असतील, या वर्तमानपत्रांचा आम्हाला खूप फायदा होतो की त्यांच्या माध्यमातून आम्हाला काय चाललंय सकारात्मक ते दिसतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आमच्या माध्यमातून, आकाशवाणीच्या माध्यमातून आम्हाला केंद्र सरकारपर्यंत पोहोचवता येतात. थँक्यू. नक्कीच 2014 पूर्वीची आणि 2014 नंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो आकाशवाणीचा आणि दूरदर्शनचा जो उपयोग करून घेतला त्याविषयी आपण खूप चांगली माहिती दिली. सर्व प्रमुख वक्ते जे आहेत त्यांचे मी आभार मानल की त्यांनी ह्या आमच्या विनंतीला, ग्रंथालय संचालनालय असेल, हजारे सर असतील किंवा मी असेल, की माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलेला आहात आणि खूप चांगली चर्चा झालेली आहे. ही चांगली झालेली आहे हे मी कशावरून म्हणतो की जेवणाची वेळ होऊन गेलेली आहे परंतु इथलं कुणीही उठलेलं नाहीये. म्हणजे मी खरंच आभार मानेल, तुमचे आभार मानेल की तुम्ही वेळात वेळ काढून इथे येऊन आपल्या जनतेला मार्गदर्शन केले. आणि सगळ्यात जास्त आभार मी प्रेक्षकांचे मानेल की त्यांनी हा विषय समजून घेण्यासाठी इथं बसले आणि ह्यांनी पूर्ण जवळपास 1 ते 1.5 तास तुम्ही इथं हे पूर्ण ग्रहण केलेलं आहे. मी तुमचेही आभार मानतो आणि हजारे सरांना विनंती करतो की त्यांनी समारोप करावा. या परिसंवादाला ठरवतात आम्ही चिलवन सरांचं आणि आमचं भरपूर चर्चा झाली आणि त्या निमित्तानं आम्ही जे आज मान्यवर बोलवले तर मी खरंच त्यांचा आभार मानल की प्रत्येकाची एक बाजू होती आणि सर्वांचा असा मूळ प्रामाणिक हेतू आहे की जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आज जे आहे सकारात्मकता जो विषय आहे तो सर्वांच्याच बोलण्यातून जाणवला की सर्वांनी सकारात्मक बातम्या देण्याचा आणि सकारात्मकतेचा जे गुण सांगितलाय तर त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि सिंधुदुर्ग ग्रंथ महोत्सवाला आपण सर्वांनी जो अमूल्य वेळ दिलाय त्याबद्दल आमच्या सर्व ग्रंथोत्सव समितीतर्फे आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.